Okay, hello dear students. Good morning to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Okay, hello dear students. Good morning to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello, sound clear है का? Sound and screen both are clear? Yes, good morning to everyone. Sound clear आहे का? प्लीज सांगा मला. Sound and screen both are clear? Okay, sound clear है. Thank you. Now start the next chapter, structure of atom. तो आज आपण स्ट्रक्चर ऑफ ॲटम स्टार्ट करणार आहे. तर स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये हा 11चा सिलेबस आहे, पण हा इम्पॉर्टंट आहे कारण हा चॅप्टर तुम्हाला फिजिक्समध्ये पण आहे. तर दोन्ही पण होते, पण केमिस्ट्रीमध्ये पण फिजिक्समध्ये पण तुम्ही मॉडर्न फिजिक्समध्ये पाहू शकता. स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा चॅप्टर आहे तिथे. तर या चॅप्टरला अकॉर्डिंग टू द 11th लेवलचं जे वेटेज असणार आहे दॅट्स हार्डली 1 or 2 मार्क्स असणार आहे. आणि आपला आता 12 हा जो 12 केमिस्ट्रीचा ऑल सिलेबस कम्प्लिटेड आहे. फक्त बायोमॉलिक्युल्स बाकी आपला, बरोबर. 2021 चे PYQs, दॅट्स 2021 PYQs. फक्त आपला बायोमॉलिक्युल्स बाकी आहे. सॉलिड स्टेट, सोल्युशन, आयोनिक, थर्मो, इलेक्ट्रो, कायनेटिक्स, एलिमेंट 16, 17, ट्रान्झिशन, कोऑर्डिनेशन, हॅलोजन, अल्कोहोल, अल्डेहाइड, अमाइन्स, पॉलिमर, ग्रीन, नॅनो, ऑल कम्प्लिटेड. ओके, अकॉर्डिंग टू 2021 PYQs. आता फक्त एकच बाकी आपला स्ट्रक्चर ऑफ कोणता बायोमॉलिक्युल्स बाकी आहे तो एक आपण कम्प्लीट करणार आहे. आणि आज आपण स्टार्ट करणार आहे स्ट्रक्चर ऑफ ॲटम. तर जॉईन झाले सर्व. स्ट्रक्चर ऑफ ॲटम की जो 11चा चॅप्टर आहे, लक्ष द्या. आणि हा अतिशय इम्पॉर्टंट आहे फॉर द नीट ॲज वेल ॲज द JEE मेन पॉईंट ऑफ व्ह्यू. कारण नीटमध्ये पण तुम्हाला 2 MCQ दिसतात, 2 एक दिसेन, आणि JEE मेन मध्ये पण 1 MCQ असतो शुअर. स्ट्रक्चर ऑफ ॲटम. ओके, झाले सर्व, जॉईन झालेत. ओके, नाउ स्टार्ट द वन बाय वन. दॅट्स द स्ट्रक्चर ऑफ ॲटम. देन स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा जो चॅप्टर आहे, मी थोडं याचं सिनॉप्सिस एक नोट करून देईन तुम्हाला, कारण ह्या चॅप्टरचं सिनॉप्सिस एक इम्पॉर्टंट आहे. तर स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा जो चॅप्टर आहे, स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा चॅप्टर मी टोटल 3 पार्टमध्ये डिव्हाइड करेन. तर नंबर 1 पार्टमध्ये दॅट्स अ डिस्कव्हरीज आहे, डिस्कव्हरीज, आणि काही ॲटॉमिक मॉडेल्स आहे, दॅट्स मॉडेल्स, ॲटॉमिक मॉडेल. गेट इट. आणि डिस्कव्हरीज मध्ये दॅट्स नंबर 1 डिस्कव्हरीज विच इज रिलेटेड टू द दॅट्स डिस्कव्हरी ऑफ दॅट्स न्यूट्रॉन, डिस्कव्हरी ऑफ इलेक्ट्रॉन, डिस्कव्हरी ऑफ प्रोटॉन्स, डिस्कव्हरीज ऑफ न्यूक्लियस. अशा काही डिस्कव्हरीज आहे. प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन, न्यूक्लियस यांच्या डिस्कव्हरीज आहे. गेट इट. नंबर 1 पार्ट हा डिस्कव्हरीजचा आहे. त्याच्यानंतर नंबर 2 मध्ये नंतर थोडा एक बेसिक पार्ट येतो, तो त्यामध्ये आयसोटोप्स, आयसोबार्स, आयसोटोन्स. नेक्स्ट इज आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस, तर हा असा काही पार्ट आहे त्यामध्ये. त्यानंतर ॲटॉमिक नंबर म्हणजे काय, मास नंबर म्हणजे काय, तर असा एक लहान लहान पार्ट येतो. न्यूट्रॉन नंबर, हाऊ टू कॅल्क्युलेट द न्यूट्रॉन नंबर, A-Z. ओके, तर दिस इज अ व्हेरी बेसिक पार्ट रिलेटेड टू द ॲटम. आयसोटोप्स, आयसोबार, आयसोटोन्स, आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस, discoveries of neutron, electron, proton, nucleus. Who discovered the atom? Okay, atom was discovered by the John Dalton. Atom is a spherical in shape, was explained by the Sir J.J. Thomson. Next is neutron was discovered by the Goldsmith. Next is the proton was discovered by the James Chadwick. Neutron was discovered by the Sir J.J. Thomson. Next, nucleus was discovered by the Sir Rutherford. Alpha particle scattering experiment. And atom consists of the cell, subcell, energy level was discovered by the Niels Bohr. Therefore, the Bohr's atomic theory is very important. त्यामुळे ज्या बाकीच्या ज्या अकॉर्डिंग टू थेरीज आहे त्या थेरीज मध्ये दॅट्स मॉडेल, ॲटॉमिक मॉडेल मध्ये तर तुम्हाला डिफरंट ॲटॉमिक मॉडेल्स आहे. त्यापैकी नंबर 1 जे ॲटॉमिक मॉडेल आहे ते थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल आहे.
दॅट्स अ थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल. थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल. आणि त्यानंतर 2 नंबर आहे रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. ॲक्च्युली हे थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल म्हणजे दिस इज अ प्लम पुडिंग मॉडेल किंवा वॉटरमेलॉन मॉडेल और स्फेरिकल मॉडेल वेअर द इलेक्ट्रॉन्स आर एम्बेडेड just like the seeds in the watermelon. Okay, electron distributed everywhere. Get it? According to Thomson atomic model. But Thomson cannot explain that the why atom is a stable. Atom हा stable का आहे की तो Thomson explain करू शकले नाही. Next is the Rutherford. Rutherford atomic model is based on the alpha particle scattering experiment. And according to the Rutherford atomic model, electrons are present in that's around the nucleus and where the nucleus is located at the center. म्हणजे रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलचं कंक्लुजन आहे की ॲटम कन्सिस्ट ऑफ न्यूक्लियस अँड न्यूक्लियस इज प्रेझेंट इन द व्हेरी स्मॉल रिजन ऑफ एन ॲटम दॅट नोन ॲज अ न्यूक्लिओलस. गेट इट? अँड न्यूक्लियस कॅरीज अ पॉझिटिव्ह चार्ज. तर दिस इज अ ऑब्झर्वेशन ऑफ द रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल अकॉर्डिंग टू द अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट. इवन हा अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट आहे हा तुम्ही इवन 9-10th मध्ये पण पाहिला असणार आहे, इवन 11 मध्ये तर आहेच. ओके, गेट इट? इवन तर त्यामध्ये थिन गॉइड फॉईल असणार आहे. त्याच्यानंतर अल्फा पार्टिकल बंबार्ड केले. ओके, देन काही पार्टिकल रिव्हर्ट बॅक आले, काही पास आउट झाले, काही डिप्लेट झाले आणि ऑन द बेसिस ऑफ सच ऑब्झर्वेशन ही कंक्लुडेड दॅट द ॲटम कन्सिस्ट ऑफ द डिफरंट atom consists of the nucleus and at the nucleus there is a positive charge and that positive charge of atom that's located in the very small region is known as a nucleus. तर त्याला त्यांनी नाव दिलं न्यूक्लियस. म्हणजे रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलचं कंक्लुजन हेच आहे की ॲटम कन्सिस्ट ऑफ म्हणजे हा ॲटम आहे दिस कन्सिस्ट ऑफ द न्यूक्लियस अँड न्यूक्लियस कॅरीज अ पॉझिटिव्ह चार्ज. रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. त्यानंतर नेक्स्ट इज अ आणि थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल अकॉर्डिंग टू थॉम्सन atom is a spherical in shape and electron present everywhere. Electron present everywhere. Along the electron there is a positive charge. Positive charge. Every electron there is a positive charge according to the Thomson atomic model. But according to Rutherford atomic model, that's a positive charge is not distributed everywhere. Positive charge हा कुठे पण डिस्ट्रीब्यूट नाहीये तर तो लोकलाइज आहे ॲट द सेंटर. त्या सेंटरला लोकलाइज आहे. गेट इट? तर दिस इज अकॉर्डिंग टू रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. त्यानंतर नेक्स्ट इज अ बोर्स ॲटॉमिक मॉडेल आणि हे अतिशय इम्पॉर्टंट आहे बोर्स ॲटॉमिक मॉडेल. तर आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चन बोर्स ॲटॉमिक मॉडेलचेच असणार आहे. दिस इज अ बोर्स ॲटॉमिक मॉडेल. मग हे बोर्स ॲटॉमिक मॉडेल असणार आहे. दिस इज बेस्ड ऑन द क्वांटम मेकॅनिक्स. तर जे क्वांटम मेकॅनिक्स आहे त्याच्यावरती बेस असणार आहे. म्हणजे थोडक्यात इट कन्सिस्ट ऑफ द दॅट्स बोर्स ॲटॉमिक मॉडेल. तर बोर्स ॲटॉमिक मॉडेलमध्ये ॲटम कन्सिस्ट ऑफ न्यूक्लियस अँड दे कन्सिस्ट ऑफ द डिफरंट एनर्जी लेवल्स. दिस इज n is equal to 1, n is equal to 2, n is equal to 3, n is equal to 4, n is equal to 5. Okay, this is the different energy level where the electrons are that's a localized. And electron revolve around the nucleus in a circular orbit and that circular path is known as the orbit and the three-dimensional space around the nucleus where the probability of finding the electron is known as the orbital. तर त्याला त्यांनी नाव दिलं ऑर्बिट आणि ऑर्बिटल अकॉर्डिंग टू द बोर्स ॲटॉमिक मॉडेल. बट बोर्स ॲटॉमिक मॉडेल हॅज वन डिसएडवांटेजेस इज दॅट बोर्स ॲटॉमिक मॉडेल ओनली एक्सप्लेन that's the stability of only hydrogen atom or hydrogen like atom. तो फक्त हायड्रोजनची स्टॅबिलिटी एक्सप्लेन करू शकला. स्टॅबिलिटी ऑफ हायड्रोजन लाईक ॲटम ओनली. हायड्रोजन लाईक ॲटम ओनली. मग हायड्रोजन लाईक ॲटम कोणकोणते असतात? तर हायड्रोजन तर एक आहे. त्यानंतर कोण असणार आहे? दॅट्स हेलियम. हेलियम 1+. त्यानंतर लिथियम 3+. त्यानंतर बेरिलियम 4+. नेक्स्ट इज अ बोरॉन +5. ओके, हायड्रोजन लाईक ॲटम. हायड्रोजन लाईक ॲटम म्हणजे ज्यांच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन आहे. हायड्रोजन लाईक ॲटम. ओके, ओनली दोज ॲटम विच कन्सिस्ट ऑफ द वन इलेक्ट्रॉन. दॅट्स वाय नोन इट इज अ हायड्रोजन लाईक ॲटम. आणि बोर्स theory only explain the stability of hydrogen like atom and on the basis of spectrum. तर त्यांनी स्पेक्ट्रम ऑप्टेन केला हायड्रोजनचा. त्यामध्ये लॅमन सिरीज असेल, बाल्मर सिरीज, पाचन सिरीज, ब्रॅकेट, पुफंट सिरीज अशा वेगवेगळ्या सिरीज त्यांना भेटल्या. आणि त्याच्यामध्ये बाल्मर सिरीज इज अ टू मच इम्पॉर्टंट बिकॉज बाल्मर सिरीज एक्सायटेशन टेक्स प्लेस ॲट द व्हिजिबल रिजन. तो की जो व्हिजिबल रिजन आहे त्यामध्ये त्यांचं एक्सायटेशन भेटणार आहे बाल्मर सिरीजमध्ये. म्हणजे n is equal to 2.
गेट इट, n इज इक्वल टू 2, दॅट्स अ बाल्मर सिरीज असणार आहे आणि तिथे तुम्हाला VI BG YOR असा कलर स्पेक्ट्रम दिसणार आहे. दॅट्स अ कलर स्पेक्ट्रम म्हणजे विजिबल लाईट. लॅमन सिरीज ही UV मध्ये ऑप्टेन होणार आहे, म्हणजे UV एक्सायटेशन पाहिजे त्याला आणि अल्ट्राव्हायोलेट लाईटसाठी एनर्जी जास्त लागते. ओके, त्यानंतर पुढच्या दॅट्स पॅचन सिरीज, ब्रॅकेट सिरीज, पुफंड सिरीज, ह्या सर्व सिरीज IR मध्ये मिळणार आहे. IR म्हणजे काय, इन्फ्रामध्ये. ओके, तर मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे सर्व, पण सध्या सुरुवातीला थोडं घ्या. ओके, देन दॅट्स अ बोर सायटोमिक मॉडेल, हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि त्यानंतर बोर सायटोमिक मॉडेल नंतर तर डिस्कवरीच्या पार्टमध्ये दॅट्स अ बोर सायटोमिक मॉडेल आणि नेक्स्ट इज द रुदरफोर्ड. आणि ह्या बोर सायटोमिक मॉडेलमध्ये त्यांचे काही अजम्पशन्स आहे. तर आपण काही अजम्पशन्स पाहणार आहे, त्यांचे काही फाइंडिंग्स पाहणार आहे आपण. तर अजम्पशन्समध्ये पहा, नंबर 1 अजम्पशन आहे दॅट्स अकॉर्डिंग टू बोर सायटोमिक थेरी दॅट्स एक्सायटेशन एनर्जी म्हणजे काय असणार आहे, दॅट्स E2 - E1 इज इक्वल टू h mu. Okay, therefore that's delta E is equal to h mu and therefore the mu is equal to delta E divided by h. This is known as a Bohr's frequency rule. तर हा जो मी एक्सप्लेन केला इथे, तर दिस इज नोन ॲज अ Bohr's frequency rule. Bohr's frequency rule. तर हा Bohr's frequency rule आहे. त्याच्यानंतर दुसरं सेकंड अजम्पशन मध्ये असणार आहे दॅट्स MVR अँग्युलर मोमेंटम ऑफ द इलेक्ट्रॉन is equal to integral multiple of the h divided by 2 pi. Okay, this is the second assumption. Second assumption of the Bohr's atomic theory is that the angular momentum of the electron, angular momentum म्हणजे काय, mass into velocity into the radius, mass into velocity into radius, that is the angular momentum. Angular momentum is equal to integral multiple of the h divided by, that's n, h divided by 2 pi. म्हणजे n म्हणजे काय, principal quantum number, h is a Planck's constant. Planck's constant having the value 6.626 into 10 raised to minus 34 joules second. Here it is also mu म्हणजे frequency of light, h is the Planck's constant. याबद्दल बोलणार आहे मी आपल्याशी की h Planck's constant म्हणजे काय आणि who discovered that equation. ओके, देन तर हे त्याचे 2 assumptions आहे आणि अतिशय इम्पॉर्टंट आहे. नंबर 1 Bohr's frequency rule and second is the angular momentum is equal to integral multiple of the h divided by 2 pi. Next is the Bohr's atomic theory चे applications काय. By using the Bohr's atomic theory, we have to able to calculate the radius of the orbit. तुम्ही radius calculate करू शकता. Then तुम्ही energy calculate करू शकता. Energy of the nth orbit, that's a radius of the nth orbit. Energy of the nth orbit we have to able to calculate. As well as the velocity of the nth orbit मधला electron ती तुम्ही calculate करू शकता. तर this is the actually application of the Bohr's atomic theory or this is the findings. The Bohr's atomic theory चे findings काय, it is able to calculate the radius of the first orbit, second orbit, third orbit. It is able to calculate the energy of the first energy level, second energy level and the third energy level. Okay, त्याच्यानंतर velocity of the electron. तर तुम्हाला इलेक्ट्रॉनची velocity पण समजणार आहे, प्रत्येक सेलमध्ये किती असणार आहे. हो बरोबर, ओके, दॅट्स इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स. बरोबर आहे, करेक्ट सांगता आपण. आणि ते सर्व डेरिव्हेशन आपण त्यामध्ये सॉल्व्ह करणार आहे अकॉर्डिंग टू द डिस्कवरीज मॉडेलमध्ये. नंबर 2 जो पार्ट असणार आहे हा नंबर 2 पार्ट आहे, म्हणजे सेकंड पार्ट, म्हणजे स्ट्रक्चर ऑफ ॲटमचा सेकंड पार्ट असणार आहे. हा असणार आहे क्वांटम नेचर, दॅट्स क्वांटम नेचर ऑफ ॲटम. तर क्वांटम नेचर ऑफ ॲटम मध्ये नंबर 1 आपण पाहणार आहे दॅट्स प्लँक्स क्वांटम थेरी. आणि प्लँक्स क्वांटम थेरीमध्ये दॅट्स प्लँक्स क्वांटम थेरी, प्लँक्स क्वांटम थेरी. मग प्लँक्स क्वांटम थेरी काय सांगते की एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट and therefore the energy is equal to h. H is the Planck's constant into the frequency and therefore the frequency is equal to c divided by the wavelength. C is the velocity of light and lambda is the wavelength. Therefore the energy is equal to Planck's constant into the velocity of light divided by the wavelength. Okay, this is my equation. So हे equation भेटणार. This is known as the Planck's quantum theory. Max Planck was the German scientist, was a very brilliant scientist. He explained that one energy of the electron is directly proportional to the frequency of the light. Okay, that's the frequency, and frequency is the velocity of light divided by the wavelength. Okay, therefore the E is equal to h into c divided by lambda. This is according to Planck's quantum theory. तर यामध्ये आपण Planck's quantum theory पाहणार आहे. त्यानंतर डी ब्रॉगिल इक्वेशन एक पाहणार आहे आपण. डी ब्रॉगिल इक्वेशन.
or de Broglie wavelength. And de Broglie wavelength म्हणजे dual nature of light. Light has a dual nature. It has a particle nature as well as a wave nature. Therefore, according to de Broglie equation, de Broglie wavelength is equal to h divided by the p. P is the momentum and lambda is the de Broglie wavelength and h is the Planck's constant. Therefore, according to de Broglie equation, wavelength is equal to Planck's constant divided by the momentum. This is p is the momentum, and therefore the momentum is calculated by using the mass into velocity. Mass into velocity is known as a momentum. Okay, तर दिस इज अ डी ब्रॉग्ली वेवलेंथ. तर डी ब्रॉग्ली इक्वेशन एक आपण तिथे पाहणार आहे. त्यानंतर असणार आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, नेक्स्ट जो पार्ट असणार याच्यामध्ये म्हणजे नंबर 1 क्वांटम नेचर डी ब्रॉग्ली इक्वेशन आणि नेक्स्ट असणार आहे दॅट्स आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. तर हा आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट म्हणजे काय असणार आहे? दॅट्स इन्सिडेंट लाईट असेल त्याची फ्रिक्वेन्सी एच म्यू असेल, then it is very easy to eject the electron, that's h mu 0. This is the threshold frequency or the threshold energy h mu and plus kinetic energy of the electron, त्या electronची kinetic energy, and therefore this is also known as a h mu. This is known as a phi. तुम्ही त्याला phi पण असं म्हणता, वर्क फंक्शन. therefore the h mu is equal to phi आणि प्लस kinetic energy 1/2 m². ओके, तर असे एक्सप्रेशन आपण डिराइव्ह करणार इथे. आणि त्यानंतर आपण हे पण एक्सप्रेशन नोट करू शकेल, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू अकॉर्डिंग टू नंबर 1 इक्वेशन, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू देन एच म्यू, दैट्स एच म्यू माइनस एच म्यू 0. ओके, दिस इज द एच इज अ प्लैंक्स कांस्टेंट, म्यू इज अ फ्रीक्वेंसी and which is also equal to h into mu minus mu 0, which is the frequency, incident frequency minus the threshold frequency. हो, that's h mu वर्क फंक्शन आहे. हो, h mu 0 सुमित ऍक्च्युअली h mu 0 is a work function. Okay, and work function that is known as a threshold energy. This is the threshold energy. That threshold energy is the amount of energy required to eject the electron. एखादा इलेक्ट्रॉन जर का मला इजेक्ट करायचा असेल तर त्यासाठी जी कमीत कमी एनर्जी लागते दॅट्स नोन ॲज अ थ्रेशोल्ड एनर्जी. ओके, तर हा एक पार्ट यामध्ये आपण स्टडी करणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये नंबर 3 जो पार्ट आहे, नंबर 3 पार्ट, तर नंबर 3 पार्ट मध्ये आपण डिटेलमध्ये स्टडी काय करणार आहे त्यामध्ये दॅट्स क्वांटम नंबर्स. दॅट्स क्वांटम नंबर्स. ओके, क्वांटम नंबर्स. तो क्वांटम नंबर्स टोटल किती टाइपचे? 4 टाइपचे क्वांटम नंबर्स आहे. त्यामध्ये प्रिन्सिपल क्वांटम नंबर, अझिमुथल क्वांटम नंबर, मॅग्नेटिक क्वांटम नंबर, स्पिन क्वांटम नंबर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही रूल्स आहे. तर त्यामध्ये अबाव प्रिन्सिपल आहे, बरोबर, अबाव प्रिन्सिपल. त्यानंतर हंट्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी, हंट्स रूल एक आहे. त्यानंतर पॉलिज एक्सक्लुजन प्रिन्सिपल आहे, पॉलिज एक्सक्लुजन प्रिन्सिपल. ओके, अबाव प्रिन्सिपल रिलेटेड टू द एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन, दॅट्स एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन. एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन दॅट इज एन प्लस इयर रूल, त्याला तुम्ही एन प्लस इयर रूल असं म्हणता. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहे इलेक्ट्रॉनिक डिस्ट्रीब्युशन ऑफ द इलेक्ट्रॉन इन द व्हेरियस सेल, सबसेल, ऑर्बिट, ऑर्बिटल. म्हणजे जस्ट लाईक द 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p, ओके, अँड सो ऑन अप टू 118 पर्यंत, मेट्रिडियम पर्यंत. कारण मेट्रिडियम इज द लास्ट एलिमेंट इन द पिरियड टेबल हॅव्हिंग ॲटॉमिक नंबर 118. तर 118 ओके, सॉरी 109 पर्यंत, म्हणजे ॲटलिस्ट 118 पर्यंत माहीत पाहिजे तुम्हाला, पण 109 पर्यंत तुम्हाला मेट्रिडियम पर्यंत तर शुअर माहीत पाहिजे, कारण त्यासाठी क्वांटम नंबर्स तुम्ही कॅल्क्युलेट करणार आहे. गेट इट. तर हा एक पार्ट आहे, हा नंबर 3 पार्टमध्ये असणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कन्सेप्ट्स आहे. त्यामध्ये ऑर्बिट, ऑर्बिटल, त्यानंतर एनर्जी. ओके, हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स इन प्रेझेंट इन द ईच अँड एव्हरी सेल, म्हणजे एनर्जी किती. ओके, इलेक्ट्रॉन किती असतात? n². त्यानंतर ओके, दॅट्स ट्वाईस n² एवढे इलेक्ट्रॉन, n² एवढे ऑर्बिटल असतात. त्याच्यानंतर दॅट्स ओके, दिस इज द 2 इंटू टॉईस एल प्लस एवढे ऑर्बिटल असतात. त्यानंतर 2 इंटू टॉईस एल प्लस 1 एवढे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स असू शकतात. ओके, आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या लेवलची एनर्जी लेवल्स काय असणार आहे. ठीक आहे, तर आपण हे त्यामध्ये स्टडी करणार आहे. तर हा क्वांटम नंबर आहे, हा अतिशय इम्पॉर्टंट पार्ट आहे विथ रिस्पेक्ट टू स्ट्रक्चर ऑफ ॲटम. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण हे डी ब्रॉग्ली इक्वेशन आहे पहा. डी ब्रॉग्ली इक्वेशन बद्दल एक मी सांगेन तुम्हाला, कारण ते एक इम्पॉर्टंट आहे. दॅट्स डी ब्रॉग्ली.
de Broglie. Okay, de Broglie wavelength. The de Broglie wavelength is the lambda. And therefore, the lambda is equal to h divided by the momentum. Okay, but that's h is equal to काय नोट करणार आहे तुम्ही mass into velocity. पण एक माहिती आहे तुम्हाला kinetic energy is equal to 1/2 mv square. 1/2 mv square. मग therefore मग मी असं नोट करू शकेल that's mv square is equal to 2 into kinetic energy. Get it? mv square is equal to 2 into kinetic energy. मग मी दोन्ही साईडला मासने जर का मल्टिप्लाय केलं, ओके, दॅट्स मास into mv square is equal to twice m into kinetic energy. Okay, therefore the mass into mass काय भेटणार आहे, mass square velocity square is equal to twice m into kinetic energy. Okay, मग मी असं करणार आहे mass into velocity is equal to under root of the twice mass of electron into the kinetic energy. Okay, substitute that value in equation 1. Now wavelength is equal to Planck's constant h divided by the mass into velocity under root of the twice m into काय असणार आहे kinetic energy. Okay, this is my expression. मग आता याच्यामध्ये h is a Planck's constant. h हा Planck's constant आहे. That's the mass 2 number is a constant. म्हणजे okay, de Broglie wavelength is inversely proportional to under square root of the kinetic energy. Under square root of the kinetic energy. तर यांच्याबद्दल मला हे इक्वेशन भेटणार आहे kinetic energy. आणि kinetic energy म्हणजेच काय 1/2 mv square. मग पुन्हा काय असणार आहे v square म्हणजे काय असणार रेसिप्रोकल ऑफ द दॅट्स व्हेलॉसिटी बरोबर भेटणार आहे. गेट इट इवन 1/2 mv square. तर त्याच्यामध्ये तर kinetic energy आणि wavelength काय इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे अंडर द स्क्वेअर रूट. तर दिस इज माय इक्वेशन. तर हे इक्वेशन इम्पॉर्टंट आहे de Broglie wavelength. ओके, तर लक्षात ठेवा इक्वेशन. हां, अंडरस्टूड एव्हरीवन de Broglie वेव्ह इक्वेशन. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता हे जे एक्सप्रेशन आहे मी इक्वेशन मॉडिफाय करून देतो तुम्हाला. तर de Broglie इक्वेशन h डिवायडेड बाय द दॅट्स p. h इज अ Planck's कॉन्स्टंट. आता ही Planck's कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती असते 6.626 into 10⁻34 जूल सेकंड. ओके, 6.626 घेता किंवा 6.63 पण घेता तुम्ही, बरोबर का 3, कारण जर का फोर्थ नंबर 5 पेक्षा हायर असेल त्याच्या अगोदरचा एक नंबर तुम्ही इन्क्रीज करताय. ओके, देन अकॉर्डिंग टू दॅट वन 6.626 into 10⁻34 जूल सेकंड Planck's कॉन्स्टंटची व्हॅल्यू आहे. ती गिवन असेल. मास ऑफ इलेक्ट्रॉनची व्हॅल्यू, हो, मास ऑफ इलेक्ट्रॉन 9.1 into 10⁻31 kg. ओके, गेट इट. मास ऑफ इलेक्ट्रॉनची व्हॅल्यू आहे. आणि व्हॅलोसिटी व्हॅलोसिटी तुम्हाला गिवन असेल. तर ठीक आहे, तर दिस इज अकॉर्डिंग टू दॅट वन वी हॅव टू एबल टू कॅल्क्युलेट द de Broglie wavelength. तर तुम्ही de Broglie wavelength कॅल्क्युलेट करू शकता. ओके, सिद्धेश 11चा डिलेबल. ओके, डिलेटेड मध्ये क्वेश्चन येणारच नाहीये, डिलेटेडचा क्वेश्चन नाही तुम्हाला. देन ओके, तर हा de Broglie wavelengthचा पार्ट आहे. त्याच्यानंतर अजून काय de Broglie नंतर आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट. तर आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट बद्दल एक बोलेन मी. आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. मग आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट काय असणार पहा. फॉर एक्झाम्पल जर का हा सरफेस आहे, दिस इज अ मेटॅलिक सरफेस. आणि मेटॅलिक सरफेसवर काय असणार आहे, ही जर का हा इलेक्ट्रॉन इजेक्ट होतोय. ओके, दिस इज अ इलेक्ट्रॉन, इजेक्टेड इलेक्ट्रॉन. दिस इज अ इजेक्टेड इलेक्ट्रॉन. आणि दिस इज अ फ्रिक्वेन्सी, इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी म्यू. दिस इज द इलेक्ट्रॉन. आणि हा इलेक्ट्रॉन आहे त्याची कायनेटिक एनर्जी काय असणार आहे, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv स्क्वेअर. ओके, अँड देन हा जो ज्या फ्रिक्वेन्सी ना मग कमीत कमी पाहिजे ना, इलेक्ट्रॉन काय ॲटम इथे न्यूक्लियस आहे आणि हा इलेक्ट्रॉन इथे काय हा इलेक्ट्रॉन इजेक्ट करणार आहे आपण. ओके एव्हरीवन, म्हणजे याचा अर्थ इन्सिडेंट लाईट आहे, दिस इज द म्यू. इन्सिडेंट लाईटची फ्रिक्वेन्सी किती असणार आहे, दॅट्स एच म्यू. एच म्यू इज इक्वल टू एच म्यू 0 आणि प्लस काय असणार आहे कायनेटिक एनर्जी. देअरफॉर द इन्सिडेंट एनर्जी म्हणजे दिस इज एच म्यू, दॅट्स एच म्यू. आणि तुम्ही असं पण नोट करता तर दिस इज एच म्यू इन्सिडेंट एनर्जी इज इक्वल टू फाय वर्क फंक्शन आणि प्लस काय असणार आहे कायनेटिक एनर्जी. दिस इज कायनेटिक एनर्जी. आणि फाय म्हणजे काय वर्क फंक्शन. इट्स अ मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू इजेक्ट द इलेक्ट्रॉन. दिस इज नोन ॲज अ वर्क फंक्शन.
And threshold frequency is the minimum amount of minimum amount of frequency required to eject the electron. This is known as the threshold frequency. And therefore the h mu, मग मी आता कायनेटिक एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी बद्दल मी नोट करू शकेल 1/2 me². ओके, मग इक्वेशन असं पण मिळू शकेल तुम्हाला, दॅट्स h mu इज इक्वल टू h mu 0 प्लस काय असणार आहे 1/2 me². ओके, देन अकॉर्डिंग टू 1/2 me², मग तुम्ही व्हॅलॉसिटी कॅल्क्युलेट करू शकता. पहा याच्यामध्ये आता कोणकोणते पॅरामीटर इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुम्ही व्हॅलॉसिटी कॅल्क्युलेट करू शकता, यामध्ये तुम्ही थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट करू शकता, आणि यामध्ये तुम्ही फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट कॅल्क्युलेट करू शकता. दिस इज द इन्सिडेंट लाईट फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट, इन्सिडेंट लाईट किंवा इन्सिडेंट रेडिएशन. and this is a frequency known as a threshold frequency. Threshold frequency तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. and this is a velocity of ejected electron, ही तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. velocity of ejected electron. त्यानंतर तुम्ही ह्याच अकॉर्डिंग टू ह्याच फॉर्म्युलानुसार तर h mu इज इक्वल टू h mu 0 आणि प्लस कायनेटिक एनर्जी ना. तर इथे अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला तुम्ही हे पण कॅल्क्युलेट करू शकता. इट इज एबल टू कॅल्क्युलेट देन h mu म्हणजे इन्सिडेंट अमाउंट ऑफ एनर्जी, incident energy or incident radiation energy. त्यानंतर h mu 0 म्हणजे काय थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजेच काय, थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजेच फाय. थ्रेशोल्ड एनर्जीलाच काय म्हणता तुम्ही फाय म्हणजे काय वर्क फंक्शन. इट इज एबल टू कॅल्क्युलेट द वर्क फंक्शन, म्हणजे वर्क फंक्शन जर का विचारलं तर फाय विचारलंय तुम्हाला. दिस इज द थ्रेशोल्ड एनर्जी और वर्क फंक्शन और मिनिमम अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू इजेक्ट द इलेक्ट्रॉन. minimum amount of energy required to eject the electron. Okay, this is all म्हणजे h mu 0 फाय. आणि हे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेशन आहे. आणि k म्हणजे काय कायनेटिक एनर्जी, बरोबर का. दिस इज द कायनेटिक एनर्जी, हे तर माहिती आहे तुम्हाला कायनेटिक एनर्जी. हो सुमित तुमचा डिमांड फिजिक्सची पण आहे ना, त्यामुळे हा चॅप्टर मी आता असा शिकवणार आहे तुम्हाला की 11 आणि 12 मधला फिजिक्स हे तुमचं क्लिअर होऊन जाईल. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन. म्हणजे तुम्ही परत मला बोलणार नाही की सर फिजिक्स घ्या किंवा हे घ्या. आता हा जो सेम चॅप्टर असणार आहे, हा सेम चॅप्टर फिजिक्समध्ये पण आहे, केमिस्ट्रीमध्ये पण आहे, आणि त्यातल्या बऱ्याचशा टर्म्स इकडे इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे मी हा चॅप्टर तुम्हाला अल्टिमेट लेवलला घेणार आहे की तुम्ही दोन्ही लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ओके, देन त्यामध्ये कायनेटिक एनर्जी. तर हा जो कायनेटिक एनर्जी जर का तुम्हाला विचारलं तर याचा अर्थ हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे, कायनेटिक एनर्जी. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज अ फॉर्म्युलेशन. म्हणजे तुम्हाला काय काय विचारलंय पहा त्यामध्ये, म्हणजे हाच फॉर्म्युलेशन फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट विचारले असेल तर म्यू विचारलंय, फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट्स थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी विचारलंय तर म्यू 0 विचारलंय, म्यू नॉट किंवा म्यू 0. आणि व्हॅलॉसिटी असेल तर व्हॅलॉसिटी ऑफ इजेक्टेड इलेक्ट्रॉन. ओके, इन्सिडेंट लाईटची एनर्जी h mu म्हणजे काय एनर्जी, आणि h mu 0 म्हणजे थ्रेशोल्ड एनर्जी, आणि k इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन. देन त्याच्यानंतर तुम्ही आता हेच इक्वेशन एक मॉडिफाय करू शकता. ते कसं पाहता, दॅट्स कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू, मग कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू दॅट्स h mu मायनस h mu 0. ओके, बरोबर आहे. आणि कायनेटिक एनर्जी काय असणार आहे 1/2 me². 1/2 me² इज इक्वल टू, अँड दिस इज अ फ्रिक्वेन्सी म्हणजे काय असणार आहे c डिवायडेड बाय लॅम्बडा मायनस पुन्हा काय असणार आहे hc डिवायडेड बाय द लॅम्बडा 0. लॅम्बडा 0 म्हणजे काय थ्रेशोल्ड वेवलेंथ. दिस इज अ लॅम्बडा 0 थ्रेशोल्ड वेवलेंथ. आणि कायनेटिक एनर्जी 1/2 me². मग मी असं करू शकेल, यांच्यामधून h आणि c कॉमन काढू शकेल. मी देअरफॉर द 1/2 me² इज इक्वल टू hc ब्रॅकेटमध्ये 1 डिवायडेड बाय लॅम्बडा मायनस 1 डिवायडेड बाय द दॅट्स द थ्रेशोल्ड वेवलेंथ.
दिस इज द थ्रेशोल्ड वेवलेंथ. लॅम्बडा 0 म्हणजे काय, थ्रेशोल्ड वेवलेंथ. मग व्हेलॉसिटी व्ही स्क्वेअर मी तसंच ठेवतो लेफ्टला, म्हणजे व्ही स्क्वेअर इज इक्वल टू, बाकी सर्व टर्म राईटला घेतो. आता हे 2 आहे, हे 2 डिवाइड येतं का होणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. बरोबर, 2 इकडे डिवाइड आहे, तिकडे काय करून घ्या, मल्टिप्लाय करून घ्या. देन मग असं करा, आपण पेस्ट ठेवूया, एम व्ही स्क्वेअर ठेवू आपण, आणि इथे काय करू, टॉईस एस सी आणि देन ब्रॅकेटमध्ये 1 डिवायडेड बाय लॅम्बडा मायनस 1 डिवायडेड बाय द लॅम्बडा 0. ओके, आता आपण कसं करू, दोन्ही साईडला एमनी मल्टिप्लाय करू. ओके, मासनी मल्टिप्लाय करू दोन्ही साईडला, म्हणजे काय भेटणार आहे, एम इंटू एम व्ही स्क्वेअर इज इक्वल टू टॉईस एम एच सी. ओके, मासनी मल्टिप्लाय केलं, दोन्ही साईडला मी मासनी मल्टिप्लाय केलं. देन 1 डिवायडेड बाय वेवलेंथ मायनस 1 डिवायडेड बाय द दॅट्स द थ्रेशोल्ड वेवलेंथ. ओके, देन व्हॉट वी गेट, तर काय भेटणार आहे आपल्याला, मास स्क्वेअर म्हणजे एम स्क्वेअर व्ही स्क्वेअर, एम स्क्वेअर व्ही स्क्वेअर इज इक्वल टू टॉईस एम एच सी. एच म्हणजे प्लॅंक्स कॉन्स्टंट, एम इज अ मास ऑफ इलेक्ट्रॉन, सी इज अ व्हेलॉसिटी ऑफ लाईट. देन डिवायडेड ओके इंटू 1 डिवायडेड बाय द वेवलेंथ मायनस 1 डिवायडेड बाय द थ्रेशोल्ड वेवलेंथ. मग असं करेन मी एम इंटू व्ही कॅल्क्युलेट करेन. मग एम इंटू व्ही म्हणजे काय असणार आहे, दॅट्स अंडर स्क्वेअर रूट ऑफ द, आता हे सर्व अंडर स्क्वेअर रूट घ्यायला लागणार, टॉईस एम एच सी. ओके, and then in bracket 1 divided by the wavelength divided by 1 divided by the that's the threshold wavelength. आणि आता अकॉर्डिंग टू आपण काय करणार आहे, दॅट्स ओके कोणतं, डी ब्रॉगिल वेवलेंथ. दिस इज द डी ब्रॉगिल वेवलेंथ, दिस इज द डी ब्रॉगिल वेवलेंथ. मग आता डी ब्रॉगिल वेवलेंथ काय आहे, तर दिस इज द एच डिवायडेड बाय पी. करेक्ट, डी ब्रॉगिल वेवलेंथ एच डिवायडेड बाय पी, आणि पी म्हणजे काय, मोमेंटम. मग मोमेंटमचा फॉर्म्युला मास इंटू व्हेलॉसिटी, बरोबर, एच डिवायडेड बाय द पी. मग इज इक्वल टू एच डिवायडेड बाय पी. मग पी म्हणजे काय, मास इंटू व्हेलॉसिटी. मग आता हा जो फॉर्म्युला आहे मास इंटू व्हेलॉसिटी, आणि इथे पण मास इंटू व्हेलॉसिटी, तर मी सबस्टिट्यूट करू शकेल ना. मग देअरफॉर द डी ब्रॉगिल वेवलेंथ लॅम्बडा इज इक्वल टू, बरोबर, मग खाली मी नोट करेन दॅट्स मास इंटू व्हेलॉसिटी. ओके, सबस्टिट्यूट करू शकेल आपण. मग वेवलेंथ इज इक्वल टू, डी ब्रॉगिल वेवलेंथ इज इक्वल टू एच डिवायडेड बाय दिस होल एच डिवायडेड बाय द अंडर रूट ऑफ द टॉईस एम एच इंटू सी, देन इन ब्रॅकेट 1 डिवायडेड बाय वेवलेंथ मायनस 1 डिवायडेड बाय द दॅट्स known as the threshold wavelength. Okay, this is my formula. तर प्लीज चेक करा, अंडरस्टूड एव्हरीवन. मला सांगा, हे समजलं का, डी ब्रॉगिल वेवलेंथ, हाऊ टू कॅल्क्युलेट द डी ब्रॉगिल वेवलेंथ फ्रॉम द इन्सिडेंट वेवलेंथ अँड द थ्रेशोल्ड वेवलेंथ. तुम्हाला आता एम म्हणजे मास ऑफ इलेक्ट्रॉन, एम इज अ मास ऑफ इलेक्ट्रॉन. यामध्ये कोणकोणत्या टर्म्स इन्व्हॉल्व आहे पहा, मास ऑफ इलेक्ट्रॉन टर्म इन्व्हॉल्व आहे. दिस इज अ मास ऑफ इलेक्ट्रॉन हॅव्हिंग द व्हॅल्यू 9.1 into 10 raised to minus 31 किलोग्रॅम. मी असा युनिट सांगेन. प्लॅंक्स कॉन्स्टंट, दिस इज अ प्लॅंक्स कॉन्स्टंट. मग प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती असते, 6.626 into 10 raised to minus 34 जूल सेकंड. ओके, आणि व्हेलॉसिटी ऑफ लाईट किती असणार आहे, दॅट्स 3 into 10 raised to 8 मीटर पर सेकंड. आणि लॅम्बडा म्हणजे काय, इन्सिडेंट वेवलेंथ. दिस इज अ लॅम्बडा, इकडे नोट करतो मी. ओके, दॅट्स इन्सिडेंट वेवलेंथ. जर का वेवलेंथ गिवन असेल इन्सिडेंट वेवलेंथ, आणि ती कशी कॅल्क्युलेट करायची, तर वेवलेंथ इज इक्वल टू, बरोबर का, म्हणजे म्यू इज इक्वल टू सी डिवायडेड बाय लॅम्बडा, बरोबर. मग लॅम्बडा इज इक्वल टू काय भेटणार आहे, दॅट्स सी डिवायडेड बाय द म्यू. ओके, इन्सिडेंट वेवलेंथ, अँड दिस इज नोन ॲज दॅट्स थ्रेशोल्ड वेवलेंथ. दिस इज द थ्रेशोल्ड, दॅट्स थ्रेशोल्ड वेवलेंथ. आणि थ्रेशोल्ड वेवलेंथ कशामध्ये असणार आहे, that's the threshold wavelength. Okay, threshold wavelength is a lambda 0 is equal to c divided by lambda 0 is equal to c divided by the mu 0. Okay, this is not the threshold wavelength. तर ह्या पद्धतीने तुम्ही हा फॉर्म्युला सॉल्व करू शकता. आणि हा एच म्हणजे प्लॅंक्स कॉन्स्टंट. तर प्लीज रिप्लाय करा, मला सांगा, अंडरस्टूड एव्हरीवन.
Hello, understood everyone? This is related to the de Broglie wavelength. ओके, समजलंय का सर्वांना? नोट करताय आपण? ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? येस सर. ओके अक्षय, थँक्यू. देन नाव स्टार्ट द वन बाय वन. पहा यामध्ये आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट आहे आणि हा आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलाय तुम्हाला. अकॉर्डिंग टू द डी ब्रॉगिल वेवलेंथ, आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट, त्याच्या व्हॅलॉसिटीज असेल, थ्रेशोल्ड एनर्जी, इन्सिडेंट रेडिएशन, त्यानंतर दॅट्स अ वर्क फंक्शन असेल. ओके, तर प्लीज हा अतिशय इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यानंतर काय आता दॅट्स अ बोर्स फ्रिक्वेन्सी रूल. ठीक आहे, हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर जस्ट मी काय करेन, तुम्हाला एकदा टेक्स्टमध्ये पण नोट करून थांबा एक मिनिट. नोट्स सिनॉप्सिस नोटमध्ये आहे का चेक करतो मी. हो, ओके बरोबर आहे. पहा इथे आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट आहे. तर दिस इज आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट. Okay, Einstein was got the Nobel Prize in the 1921 for this Einstein photolytic effect. So this is the incident light आहे आणि त्याची that's energy h mu आहे. Ejected electron has a photoelectron, so त्याची kinetic energy 1/2 mv² आहे and this is the work function or the threshold energy किती h mu 0. ओके, त्यानंतर एक्सप्रेशन पहा, हे नोट केलं मी. kinetic energy is equal to mu minus mu 0. so this is my final equation. तर एक फायनल इक्वेशन भेटतं मला. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? अँड देन दिस इज द थ्रेशोल्ड एनर्जी, दॅट्स अ वर्क फंक्शन. ओके, हॅव्हिंग द प्लँक्स कॉन्स्टंट हॅव्हिंग द व्हॅल्यू 6.626 इंटू दॅट्स अ 10⁻³ जूल सेकंड, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईन, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आणि कायनेटिक एनर्जी ऑफ द दॅट्स इजेक्टेड फोटो इलेक्ट्रॉन्स. ते लक्षात ठेवा आपण ना. तर इथे तुम्हाला फिजिक्सवर एक क्वेश्चन शुअर असेल. हो, इव्हन केमिस्ट्रीमध्ये पण असेल, पण फिजिक्समध्ये तर एक तर दरवर्षी क्वेश्चन असतो. हो, दॅट्स आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट. ओके, तर हा एक पार्ट त्यामध्ये इम्पॉर्टंट. नंतर डी ब्रॉगिल. तर डी ब्रॉगिलचं इक्वेशन इम्पॉर्टंट आहे. हो, दिस इज द एक्सप्रेशन. ओके, लॅम्बडा इज इक्वल टू h डिवायडेड बाय मास इंटू व्हॅलॉसिटी आणि वेवलेंथ इज इक्वल टू डी ब्रॉगिल वेवलेंथ h डिवायडेड बाय p आणि m इज द मास ऑफ इलेक्ट्रॉन. मास ऑफ इलेक्ट्रॉन 9.1 इंटू 10⁻31 किलोग्रॅम. बरोबर का? मास ऑफ इलेक्ट्रॉन हे. नंतर प्लँक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू तर माहिती आहे तुम्हाला. हाऊ मच? 6.626 इंटू 10⁻34 जूल सेकंड. जूल सेकंड इज द युनिट ऑफ द प्लँक्स कॉन्स्टंट. ओके, डी ब्रॉगिल वेवलेंथ, दिस इज द लॅम्बडा इज द डी ब्रॉगिल वेवलेंथ. आणि तेच मी इकडे पण डिराईव्ह केलंय पहा लेफ्ट साईडला. डी ब्रॉगिल वेवलेंथ, दिस इज द टॉईस m अंडर द स्क्वेअर रूट ऑफ द कायनेटिक एनर्जी. ओके, दिस इज द डी ब्रॉगिल वेवलेंथ. आणि हे पण माहिती आहे तुम्हाला, जर का कायनेटिक एनर्जी असेल तर ती त्याला चार्ज इंटू द पोटेन्शियल असणार, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. तर हे एक मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेन. तर दॅट्स डी ब्रॉगिल वेवलेंथ आणि देन दॅट्स चार्ज इंटू इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. ओके, तर यामध्ये पहा दॅट्स इफ आता समजा का दोन चार्जेस असेल, दिस इज द पॉझिटिव्ह चार्ज, दिस इज द इलेक्ट्रॉन, आणि ह्या दोन चार्जेसमध्ये काय असणार आहे, दॅट्स क्यू म्हणजे कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू क्यू इंटू व्ही. क्यू इंटू व्ही. मग क्यू म्हणजे काय? क्यू इज द चार्ज. क्यू हा चार्ज आहे, दिस इज द चार्ज. आणि व्ही इज द इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. इलेक्ट्रिकल पोटेन्शियल, व्हेलॉसिटी नाही, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. म्हणजे कधी कधी व्ही म्हणताना तुम्ही ओके बोलून जाता व्हेलॉसिटी, पण व्ही म्हणजे व्हेलॉसिटी नाही, तर व्ही म्हणजे इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. अंडरस्टूड? मग कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय असणार आहे? 1/2 mv². आता हा व्ही म्हणजे व्हेलॉसिटी. आता दोघांमध्ये कन्फ्युजन करू नका प्लीज. तर क्यू इंटू काय असणार आहे? व्ही असणार आहे, व्हेलॉसिटी. मग मी असं करेन की यांच्यामध्ये दॅट्स एम व्ही ठेवतो इकडे. mv² इज इक्वल टू म्हणजे काय भेटणार आहे? टॉईस क्यू इंटू व्ही. हा व्ही, हा कॅपिटल व्ही ड्रॉ करतोय पहा मी थोडा मोठा, बरोबर का? हा व्ही म्हणजे काय? इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. दिस इज द इलेक्ट्रिकल पोटेन्शियल, कॅपिटल व्ही. मग आता दोन्ही साईडला मी मासनी मल्टिप्लाय करणार आहे.
म्हणजे मास इंटू मास व्हेलॉसिटी स्क्वेअर इज इक्वल टू टॉइस एम क्यू व्ही. व्ही इज इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. मग देअरफॉर द काय भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स एम स्क्वेअर व्ही स्क्वेअर इज इक्वल टू टॉइस एम क्यू चार्ज अँड द इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. मग एम व्ही इज इक्वल टू काय भेटणार आहे, अंडर रूट ऑफ द हाऊ मच, दिस इज द टॉइस एम इंटू क्यू इंटू व्ही. व्ही इज द व्होल्टेज. ओके, देन अकॉर्डिंग टू डी ब्रॉगली इक्वेशन. मग अकॉर्डिंग टू डी ब्रॉगली इक्वेशन काय, लॅम्बडा इज इक्वल टू एच डिवायडेड बाय द पी अँड पी इज द मोमेंटम. देअरफॉर एच डिवायडेड बाय द मास इंटू व्हेलॉसिटी. मग मास इंटू व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन मी इथे सबस्टिट्यूट करू शकेन ना, बरोबर. म्हणजे डी ब्रॉगली वेवलेंथ इज इक्वल टू एच डिवायडेड बाय द मास इंटू व्हेलॉसिटी अंडर स्क्वेअर रूट ऑफ द दिस इज द टॉइस एम इंटू क्यू आणि इंटू काय असणार आहे, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. ऑलवेज रिमेंबर. आता त्यामध्ये एच इज अ प्लॅन्क्स कॉन्स्टंट. एच हा तर प्लॅन्क्स कॉन्स्टंट आहे, इट इज अ कॉन्स्टंट. एच इज अ प्लॅन्क्स कॉन्स्टंट. मास ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉन्स्टंट. चार्ज इज अ कॉन्स्टंट. पोटेन्शियल डिफरन्स वेगवेगळा असणार आहे. मग देअरफॉर द डी ब्रॉगली वेवलेंथ इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द अंडर स्क्वेअर रूट ऑफ द व्ही. आणि व्ही म्हणजे व्हेलॉसिटी नाही, हा लक्ष द्या. व्ही म्हणजे इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. तर दिस इज माय एक्सप्रेशन. हो, म्हणजे इलेक्ट्रॉन असणार ना, ते इलेक्ट्रॉन जेव्हा इजेक्ट होणार आहे त्याचं पोटेन्शियल किती तयार करणार ना, ते वेवलेंथ आणि पोटेन्शियल. गेट इट. म्हणजे आपल्याला किती कॉन्स्टंट व्होल्टेज मिळू शकेल. ओके, दिस इज अ इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. व्हेलॉसिटी नाही, इट इज द इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. इलेक्ट्रिकल पोटेन्शियल, नॉट व्हेलॉसिटी. नॉट व्हेलॉसिटी. ही व्हेलॉसिटी नाही. हां, स्टुडंट काहीतरी चुकीचं अजम्पशन करतात, व्हेलॉसिटी म्हणतात त्याला. व्हेलॉसिटी नाही. आणि हा लॅम्बडा म्हणजे काय, दिस इज अ दॅट्स अ डी ब्रॉगली वेवलेंथ. हा लॅम्बडा म्हणजे काय, डी ब्रॉगली वेवलेंथ. इथे नोट करतो मी, डी ब्रॉगली. दिस इज अ डी ब्रॉगली वेवलेंथ. तर हा डी ब्रॉगली वेवलेंथ आहे. ओके, आणि चार्ज जर का तुम्हाला चार्ज मासचं कॉन्स्टंट आहे, म्हणजे जनरली काय आता इलेक्ट्रिकल पोटेन्शियल देतात आणि डी ब्रॉगली वेवलेंथ विचारतात. तर इलेक्ट्रिकल पोटेन्शियल गिवन असेल तर डी ब्रॉगली वेवलेंथ हाऊ टू कॅल्क्युलेट अकॉर्डिंग टू द इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. तर अंडर स्क्वेअर रूट काय घ्यायचं, व्ही घ्यायचं. व्ही म्हणजे काय, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. इलेक्ट्रिक पोटेन्शियल. गेट इट. तर दिस इज ओके विथ रिस्पेक्ट टू द डी ब्रॉगली वेवलेंथ अँड दॅट्स इलेक्ट्रिकल पोटेन्शियल. अंडरस्टूड एव्हरीवन. समजलंय का सर्वांना. म्हणजे हाच पार्ट आहे पाहतो इथे. आणि ती जर का व्हॅल्यू तुम्ही एक्झॅक्टली कॅल्क्युलेट केली तर ती व्हॅल्यू एवढी होऊ शकेल, किती, 12.27. ओके, आणि दॅट्स फॉर द इलेक्ट्रॉन बीमसाठी. आणि ती वेवलेंथ किती असणार आहे ना, तर दिस इज फॉर द इलेक्ट्रॉन बीम. अँगस्ट्रॉनमध्ये व्हॅल्यू कॅल्क्युलेट होते. दिस इज द व्ही. लक्षात राहील सर्वांना. आणि व्ही म्हणजे काय, पोटेन्शियल डिफरन्स. दॅट्स इलेक्ट्रिकल पोटेन्शियल असं म्हणू शकता तुम्ही. आणि एम इज अ मास ऑफ इलेक्ट्रॉन. तर दिस इज माय फायनल इक्वेशन. पहा, हे एक फायनल इक्वेशन भेटते. ओके, तर हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि पी जर का मोमेंटम विचारलं तर हा डायरेक्ट फॉर्म्युला आहे. पहा, मोमेंटम. बरोबर का. जर का तुम्हाला मोमेंटम विचारलं तर मग कोणतं वापरायचं, अंडर स्क्वेअर रूट ऑफ द व्ही. म्हणजे मोमेंटम आणि व्ही दॅट्स इलेक्ट्रिकल पोटेन्शियल काय डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे. मोमेंटम आणि इलेक्ट्रिकल पोटेन्शियल डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे. पण डी ब्रॉगली वेवलेंथ आणि इलेक्ट्रिकल पोटेन्शियल हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर प्लीज आपण हे रीड करा आणि हे नोट करून घ्या एव्हरीवन. ठीक आहे, अंडरस्टूड एव्हरीवन. देन त्यानंतर बाकीचा सर्व पार्ट मग इझी पार्ट आहे, ह्यामध्ये काही विशेष नाही. नंतर हेझेनबर्ग अनसर्टेनिटी प्रिन्सिपल एक आहे. हो, आता मी तेच एक्सप्लेन करेन हे हेझेनबर्ग अनसर्टेनिटी प्रिन्सिपल काय. तर हेझेनबर्ग अनसर्टेनिटी प्रिन्सिपल काय, इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कॅल्क्युलेट द एक्झॅक्ट पोझिशन डेल्टा एक्स इंटू डेल्टा पी which is greater than or equal to h divided by 4 pi. And therefore the p म्हणजे काय, मोमेंटम. मग मोमेंटम इज इक्वल टू मास इंटू व्हेलॉसिटी. मग therefore the delta p is equal to m into delta v. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू. डेल्टा व्ही जर का मी इकडे सबस्टिट्यूट केलं तर इथे मास काय होणार आहे, अपोजिट साईडला डिवाइड होणार आहे. गेट इट इवन. मग दिस इज अनदर इक्वेशन. हे ओके, दॅट्स अ सेकंड इक्वेशन मिळतं. असंच एक्सप्रेशन मिळतं तुम्हाला डेल्टा ई इंटू डेल्टा टी delta E into delta T greater than or equal to h divided by the 4 pi.
तर दिस इज विथ रिस्पेक्ट टू एनर्जी अँड टाइम. तर हा एनर्जी आहे आणि हा टाइम आहे. तर एनर्जी आणि टाइम इट इज नॉट एक्झॅक्टली प्रिडिक्टेड सायमल्टेनियसली फॉर अ मायक्रोस्कोपिक पार्टिकल लाईक इलेक्ट्रॉन विथ अब्सोल्यूट ॲक्युरसी. ओके, तर हे लक्षात ठेवायच्यामध्ये तर तुम्ही एक्झॅक्टली कॅल्क्युलेट करू शकणार नाही एनर्जी आणि त्यांचं टाइम, एक्झॅक्ट पोझिशन आणि एक्झॅक्ट मोमेंटम. इट इज नॉट डिफिकल्ट. ओके, इट इज नॉट इझी टू कॅल्क्युलेट. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कॅल्क्युलेट द एक्झॅक्ट पोझिशन and the momentum simultaneously for a microscopic particle, revolving microscopic particle. Okay, understood everyone? तर दिस इज द एक्सप्रेशन. तर हे एक्सप्रेशन पाहिजे मी नोट केले. तर हे डायरेक्ट एक्सप्रेशन तुम्हाला एक्झाममध्ये विचारतात. ओके, हेझेनबर्ग अनसर्टनिटी प्रिन्सिपल. ओके, तर हे एक आपण समजून घ्या, इम्पॉर्टंट आहे हे एक त्यामध्ये. देन त्याच्यानंतर अजून कोणता पार्ट आहे, नाही बाकीचे मी इकडे क्वेश्चन्स आहे. ओके, देन त्यानंतर हे तुम्हाला जेई मेनसाठी इम्पॉर्टंट आहे, जेई आणि नीटसाठी हे ग्राफ. ओके, दिस इज द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. पहा, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईन, दिस इज द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. कमीत कमी एवढी एनर्जी पाहिजे इलेक्ट्रॉन लूज करायला, आणि एकदा का इलेक्ट्रॉन लूज झाला तो बाहेर येणार आहे, बरोबर की नाही, इजेक्टेड इलेक्ट्रॉन. तर दिस इज द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, आणि इन्सिडेंट लाईट असेल, कायनेटिक एनर्जी इजेक्टेड रिमेन्स कॉन्स्टंट, नो इफेक्ट. इंटेन्सिटीवर डिपेंड नसते, लक्ष द्या, दॅट्स कायनेटिक एनर्जी डिपेंड नसते. पण जर का नंबर ऑफ फोटो इलेक्ट्रॉन्स असेल तर तो दॅट्स इंटेन्सिटी काय असणार, डिरेक्टली प्रोपोर्शनल. तर दिस इज द डिरेक्टली प्रोपोर्शनल. तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण. ओके, विथ रिस्पेक्ट टू आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. हे सर्व मी आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट बद्दल हे ग्राफ प्लॉट केलेत. तर हे इम्पॉर्टंट ग्राफ आहे, हे इव्हन विचारले ते याच्यामध्ये जेई मेनमध्ये किंवा नीटमध्ये. ठीक आहे. हां, तर मला सांगा, हां, दिस इज द प्लॅन्क्स क्वांटम थेरी. आता आपण ओके, जी प्लॅन्क्स क्वांटम थेरी ते एक पाहणार आहे आपण, मॅक्स प्लॅन्क्स क्वांटम थेरी. ओके, तर हा सर्व पार्ट त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. एक मिनिट. हो, बाकी मग हा सर्व बेसिक पार्ट आहे, वेव्ह नंबर, ओके, फ्रिक्वेन्सी, व्हेलॉसिटी. कटे देन यानंतर आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट तर आपण कम्प्लीट केलंय. ओके, दिस इज इज इक्वल टू इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू म्यू, आणि इज इक्वल टू काय असणार आहे, एच म्यू. दिस इज अ सी बाय लॅम्बडा, आणि प्लॅन्क्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू हे एक लक्षात ठेवा आपण. ओके, तर हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. दॅट्स अ क्वांटम. ओके, दॅट्स अ क्वांटम थेरी ऑफ रेडिएशन वॉज एक्सप्लेन बाय द मॅक्स प्लॅन्क्स. ठीक आहे. देन आणि त्यानंतर पहा, हाऊ द एनर्जी, हे एक इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या आपण. हाऊ द दॅट्स अ फ्रिक्वेन्सी, वेव्ह नंबर दॅट इज दॅट्स एनर्जी युनिटमध्ये कन्वर्ट करा, असं त्यांनी विचारले. हाऊ टू कन्वर्ट द वेव्ह नंबर दॅट इज पर सेंटीमीटर इन टू द एनर्जी युनिट. मग पर सेंटीमीटर म्हणजे काय, दिस इज अ वेव्ह नंबर. मग वेव्ह नंबरची व्हॅल्यू तुम्ही सबस्टिट्यूट करू शकता, 1 पर सेंटीमीटर मी सबस्टिट्यूट केलेली आहे. आणि नंतर प्लॅन्क्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू 6.626, आणि व्हेलॉसिटी ऑफ लाईट 3 × 10⁻10 मध्ये घेतलेली आहे, सेंटीमीटरमध्ये. गेट इट, सेंटीमीटर पर सेकंडमध्ये. ठीक आहे, जूलमध्ये का, ओके, सेंटीमीटर पर सेंटीमीटर कॅन्सल होणार आहे, सेकंड कॅन्सल होणार आहे, जूलमध्ये आन्सर भेटणार. जूलला जर का मी डिवाइड केलं 1.6019 तर विल गेट द इलेक्ट्रॉन व्होल्ट व्हॅल्यू. तर मला इलेक्ट्रॉन व्होल्ट व्हॅल्यू भेटणार आहे, लक्षात राहील सर्वांच्या. इफ यू डिवाइड जर का मी डिवाइड केलं जूल व्हॅल्यूला बाय द 1.6022 × 10⁻19 विल गेट द इलेक्ट्रॉन व्होल्ट व्हॅल्यू. आणि जूलला व्हॅल्यूला डिवाइड करायचं आहे, जूल, दिस इज द जूल. ओके, देन कन्वर्ट इन टू द इलेक्ट्रॉन व्होल्ट 1.6022 × 10⁻19 जूलमध्ये. ओके, देन त्यानंतर म्हणजे आता आपण पाहणार आहे प्लॅन्क्स क्वांटम थेरी, इम्पॉर्टंट पार्ट ह्या प्लॅन्क्स क्वांटम थेरी. Planck's quantum theory was explained in the 1900 by the Max Planck. Max Planck was the name of scientist. He got the Nobel Prize for that one, Max Planck. Then Russian scientist होते हे Max Planck. German scientist होते, that's migrated to the Russia. Then that's Max Planck theory.
आणि हे जर्मन सायंटिस्ट आहे की त्यांनी एक्सप्लेन केलं गेलं की दॅट्स एनर्जी ऑफ द लाईट, की जी एनर्जी ऑफ द फोटो इलेक्ट्रॉन्स आहे किंवा लाईट आहे किंवा एनर्जी ऑफ एनी रेडिएशन्स आहे is directly proportional to the frequency. Mu is a frequency, and therefore the E is equal to h into mu, where the h is a Planck's constant. मग त्याने नाव दिलं की E म्हणजे काय, E is the energy, this is the energy, h is a Planck's constant, h is a Planck's constant, h is a Planck's constant. त्याची व्हॅल्यू असते 6.626 into 10 raised to minus 34, that's a joule second. आणि mu is the frequency of light, frequency of light. मग frequency of light चं युनिट काय असणार आहे, पर सेकंड. दिस इज अ पर सेकंड. पर सेकंड म्हणजेच काय, हर्ट्स. हा लक्ष द्या, पर सेकंड म्हणजेच हर्ट्स. मग देअरफॉर फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू c डिवायडेड बाय द wavelength. Therefore the c is the velocity of light. C is the velocity of light. This is the velocity of light. मग velocity of light कशामध्ये असणार आहे, 3 into 10 raised to 8 meter per second. Velocity of light. आणि this is the wavelength. Wavelength of light. Okay, wavelength कशामध्ये असणार आहे, मीटर मध्ये. मीटर इज अ SI unit. आणि म्यू कशा असणार आहे, फ्रिक्वेन्सी. दिस इज अ फ्रिक्वेन्सी सा. ओके, दॅट्स अ फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट. फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट. मग फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट कशामध्ये असेल, पर सेकंड. पर सेकंड म्हणजेच काय असणार आहे, हर्ट्स. पर सेकंड हर्ट्स. मग हा जर का मी इथे फॉर्म्युला नोट केला तर काय भेटणार आहे मला, इज इक्वल टू एच इंटू सी. सी म्हणजे काय भेटणार आहे, sorry, that's a mu is a frequency is a c divided by the lambda, that's a wavelength. But that's a mu bar is equal to reciprocal of the wavelength. This is wave number. बरोबर, म्हणजे mu bar म्हणजे काय, that's a wave number. मग मी अजून एक टर्म इंट्रोड्यूस करणार आहे, that's a wave number. मग therefore wave number is equal to, आणि हा कशामध्ये wavelength आहे, मग wave number युनिट काय असणार आहे, per meter is the unit of wave number. Get it? मग therefore आता c by lambda म्हणजे काय भेटणार आहे, lambda is a wavelength, c is the velocity of light, h is the Planck's constant आणि e is the energy. मग इक्वेशन मी असं नोट करू शकेल, e is equal to h into c into काय असणार आहे, म्यू बार इज अ वेव्ह नंबर. म्हणजे वेव्ह नंबर आणि एनर्जी काय, डिरेक्टली प्रोपोर्शनल. गेट इट? म्हणजे याचा अर्थ हा होतो की एनर्जी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू काय, वेव्ह नंबर आहे. डिरेक्टली प्रोपोर्शनल टू वेव्ह नंबर. ओके, लक्षात राहील सर्वांना. आणि देअरफॉर मग आता मी असं पण इक्वेशन एक डिराईव्ह करू शकेल, जर का सी बाय लॅम्बडा असेल कशाबरोबर, दॅट्स अ वेव्हलेंथ बरोबर, बरोबर का, म्हणजे 1/c. मग मी असं नोट करू शकेन ना, म्यू इज इक्वल टू सी डिवायडेड बाय लॅम्बडा, बरोबर. म्हणजे इज इक्वल टू सी इंटू मला सांगा रिसिप्रोकल ऑफ वेव्हलेंथ, म्हणजे असं नोट करू शकेल ना आपण, दॅट्स अ सी इंटू 1 डिवायडेड बाय वेव्हलेंथ. म्हणजे याचा अर्थ इज इक्वल टू सी इंटू आणि 1 बाय वेव्हलेंथ, 1 डिवायडेड बाय वेव्हलेंथ म्हणजे काय असणार आहे, दॅट्स म्यू बार. म्हणजे देअरफॉर मला अजून एक एक्सप्रेशन मी डिराईव्ह केलं, दॅट्स म्यू इज इक्वल टू सी इंटू म्यू बार. तर दिस इज माय अनदर एक्सप्रेशन. म्यू इज अ फ्रिक्वेन्सी, गेट इट, म्यू इज अ फ्रिक्वेन्सी, सी इज अ व्हेलॉसिटी अँड म्यू बार इज अ वेव्ह नंबर. म्हणजे व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन द म्यू, दॅट्स अ फ्रिक्वेन्सी अँड द वेव्ह नंबर डिरेक्टली प्रोपोर्शनल, बरोबर का. म्हणजे दॅट्स अ फ्रिक्वेन्सी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेव्ह नंबर. फ्रिक्वेन्सी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेव्ह नंबर. लक्षात ठेवा सर्वांनी, फ्रिक्वेन्सी हो घ्यायचेत, क्वेश्चन घ्यायचेत आपण, हो. म्हणजे फ्रिक्वेन्सी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेव्ह नंबर आणि एनर्जी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेव्ह नंबर आणि एनर्जी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी, पण एनर्जी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू वेव्हलेंथ. हां, लक्षात ठेवा. इथे एनर्जी म्हणजे अजून एक एक्सप्रेशन काय भेटतं इथे, की जर का मी इथे नोट करतो, एनर्जी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू वेव्हलेंथ. हो, दिस इज माय सेकंड, बरोबर का.
म्हणजे एनर्जी हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे कशाबरोबर, वेवलेंथला. एनर्जी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द वेवलेंथ. अंडरस्टूड एव्हरीवन? तर मला सांगा प्लॅंक्स क्वांटम थेरी समजली का? तर जर काही थेरी समजली असेल तुम्हाला तर आता आपण MCQs घेऊ. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? तर प्लीज नोट करा बरं एकदा हे सर्व. हो, एकदा हे सर्व नोट करून घ्या आपण. आणि प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू देत नाही तुम्हाला, लक्ष द्या. प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू गिव्हन नसते, तेव्हा ती तुम्हाला पाठच करायला लागेल. प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू ओके CET मध्ये गिव्हन नसते. व्हॅलॉसिटी ऑफ लाईट ती पण गिव्हन नसते, तेव्हा प्लीज ती व्हॅल्यू पाठ करा. ती तुम्हाला वापरायचे MHT-CET चे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना. ओके, नोट करून घ्या सर्वांनी. अंडरस्टूड एव्हरीवन? नाउ स्टार्ट द MCQs. आता आपण काही MCQs घेणार आहोत. हो, समजलंय? चला आता क्वेश्चन्स घेऊ आपण. नाउ स्टार्ट द नंबर 1 MCQs. द वेवलेंथ ऑफ द स्पेक्ट्रल लाइन ऑफ द cesium. क्वेश्चन 2021 चा क्वेश्चन हा, MHT-CET 2021. ओके, देन क्वेश्चन काय दिलाय पहा. द वेवलेंथ ऑफ द स्पेक्ट्रल लाइन ऑफ द cesium. तुम्हाला वेवलेंथ दिलेली आहे. लॅम्बडा इज इक्वल टू हाऊ मच? दॅट्स 460 नॅनोमीटर. वेवलेंथ दिले. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ स्पेक्ट्रल लाईन्स. तुम्हाला काय विचारलंय? म्यू इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. आता ही नॅनोमीटर आहे, नॅनोमीटरची कशामध्ये करून घ्या, मीटरमध्ये कन्वर्ट करा. म्हणजे 460 इंटू 10⁻⁹ मीटर. हाऊ टू कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी? द फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू C डिवायडेड बाय द वेवलेंथ. दॅट्स द वेवलेंथ. C डिवायडेड बाय द वेवलेंथ. and therefore the what is the value of the C? C is the velocity of light. Okay, velocity of the light is 3 into 10⁸. Okay, substitute the value. 3 into 10⁸ meter per second. This whole divided by wavelength, how much? 460. 460 into 10⁻⁹ meter, then is equal to mu. Frequency is equal to, how to calculate frequency? That's a meter get cancel. Per second, yes correct आहे. म्हणजे आपला आन्सर हर्ट्स मध्ये येणार आहे. पर सेकंड म्हणजे हर्ट्स, फ्रिक्वेन्सीचं युनिट आहे. आता जस्ट मी काय करेन, व्हॅल्यू थोडे ऑर्गनाइज करून घेईन. तर व्हॅल्यू ऑर्गनाइज करताना इथे 30 व्हॅल्यू ठेवतो मी. ठीक आहे, दिस इज द 30. मग 30 इंटू 10⁻⁷ हाऊ मच? 7. आणि दिस डिवायडेड बाय, इथे व्हॅल्यू ऑर्गनाइज करताना मी 4.6 ठेवतोय. ठीक आहे, 4.6 म्हणजे किती होणार आहे हे? 4.6 इंटू 10⁻⁷ हाऊ मच? 12 ना, म्हणजे किती असणार आहे? -7. म्हणजे इज इक्वल टू 30 डिवायडेड बाय 4.6 आणि इंटू 10⁻⁷ हाऊ मच? 14 पर सेकंड. आणि हे पर सेकंड म्हणजेच काय? हर्ट्स. पर सेकंड म्हणजेच हर्ट्स. इज इक्वल टू, दिस इज द म्यू. ओके, हां सांगा प्लीज मला ऑप्शन कोणता असू शकेल? हो, कारण 30 डिवायडेड बाय 4.6 ना, आणि इंटू 10⁻⁴. मग 10⁻⁴ तर आन्सर येत आहे माझं बरोबर हर्ट्समध्ये. तर 10⁻⁴ एकच किती ऑप्शन मॅच होतात? 2. म्हणजे 10⁸ 10⁻⁹ हे ऑप्शन तर रूल आउट होतात. दिस इज द रूल आउट ऑप्शन. आता 30 डिवायडेड बाय 4.6. हो, प्लीज आन्सर सांगा मला. येस करेक्ट सांगताय सुमित आपण. येस, ओके, सेकंड ऑप्शन करेक्ट आहे. 6.5 इंटू 10⁻⁴ हर्ट्स. येस करेक्ट आहे. 30 डिवायडेड बाय 4.6 बरोबर. ॲक्च्युअली तर 5 ला आन्सर जाणारच नाही, बरोबर की नाही? हो, म्हणजे आन्सर किती असणार आहे? 6.5. अंडरस्टूड एव्हरीवन? कारण जर का ती व्हॅल्यू ओके दॅट्स 30 डिवायडेड बाय 5 असते तर आन्सर 6 आलं असतं ना माझं. हो, 30 डिवायडेड बाय 5 जर का असे 4.6 आहे ना, तर 4.6 जर का व्हॅल्यू अशी असेल 30 डिवायडेड बाय 5, तर 30 डिवायडेड बाय 5 म्हणजे किती? 6 आले असते ना. मग जर का 30 डिवायडेड बाय द 4.5 ही व्हॅल्यू काय असणार आहे? दॅट्स लेस दॅन 5 येणार ना. इज इक्वल टू किती येणार आहे? सॉरी, दॅट्स हायर दॅन 6 येणार आहे. हायर दॅन 6 बरोबर. हायर दॅन 6 व्हॅल्यू येणार. कारण जर का 30 डिवायडेड बाय 5, इफ 30 डिवायडेड बाय 5 व्हॅल्यू इज 6, देन 30 डिवायडेड बाय 4.5 हायर दॅन 6 असणार आहे.
मग हायर दॅन 6 व्हॅल्यू एकच आहे, 6.5 इंटू 10⁻14. येस, इझी क्वेश्चन आहे. गुड. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर सेकंड. व्हॉट इज अ वेवलेंथ फॉर अ वेव हॅव्हिंग फ्रिक्वेन्सी? हां, तुम्हाला काय विचार, व्हॉट इज अ वेवलेंथ? वेवलेंथ इज इक्वल टू क्वेश्चन मार्क हॅव्हिंग फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्यू इज इक्वल टू हाऊ मच? 50 हर्ट्स. 50 हर्ट्स. हर्ट्स म्हणजे काय? पर सेकंड ना, एसआय युनिट आहे. हर्ट्स इज द एसआय युनिट ऑफ द फ्रिक्वेन्सी. मग हाऊ टू कॅल्क्युलेट? Therefore, the mu is equal to frequency is equal to c divided by the lambda wavelength. Therefore, the wavelength is equal to c divided by the frequency. Then substitute the value, will get the answer. But therefore, the c, how much c value? C velocity of the light 3 into 10⁸ meter per second. This is a meter per second. Divided by the mu. Mu is a frequency 50 hertz. This is a 50 hertz. Hertz म्हणजे काय? Per second. This is the 50 hertz म्हणजे 50 per second. देन आता काय करा की यांच्यामध्ये युनिट कॅन्सल करून टाका. पर सेकंड कॅन्सल म्हणजे मीटरमध्ये ना. येस, आन्सर मीटरमध्येच भेटणार आहे आपल्याला. मग वेवलेंथ इज इक्वल टू हाऊ मच व्हॅल्यू? आता ही व्हॅल्यू थोडी मी ऑर्गनाइज करेन. तर ऑर्गनाइज करताना ही व्हॅल्यू 30 ठेवेन. ठीक आहे. मी 30 इंटू 10⁻² किती असेल? 7 डिवायडेड बाय द ही व्हॅल्यू 5 इंटू 10⁻1 म्हणजे इज इक्वल टू 30 डिवायडेड बाय 5 इंटू 10⁻² किती? 7 आणि इंटू 10⁻⁻1 तर इज इक्वल टू 30 डिवायडेड बाय 5 व्हॅल्यू किती येणार आहे? 6. दिस इज द 6 इंटू 10⁻² हाऊ मच? 6. कशामध्ये असणार आहे? पर सेकंड. आणि पर सेकंड म्हणजे काय असणार आहे? दिस इज द हर्ट्स. पर सेकंड दॅट इज अ हर्ट्स. Option number 4th is the correct. Good. Option number 4th is the correct. 10⁶. 6 into 10⁶ hertz. सॉरी हर्ट्स नाही, मीटर मध्ये येणार आहे. सॉरी, हॅलो, पर सेकंड नाही आहे हे. दिस इज अ मीटर ना, मीटर मध्ये येणार आहे. दिस इज अ मीटर. वेवलेंथ विचारली ना? हो बरोबर, वेवलेंथ आहे. आणि फ्रिक्वेन्सी गिवन आहे. बरोबर का? पर सेकंड कॅन्सल होतात ना. पर सेकंड कॅन्सल म्हणजे आन्सर कशामध्ये असणार आहे? मीटर मध्ये. येस, ऑप्शन नंबर 4th इज द करेक्ट. गुड. अंडरस्टूड एव्हरीवन? इझी क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3. द वेवलेंथ ऑफ द ब्ल्यू लाईट इज. वेवलेंथ आणि क्वेश्चन नोट करून घ्या सर्वांनी. 2021 सप्टेंबर. त्यानंतर 21 सप्टेंबर 2021 शिफ्ट 1 मधला पेपर आहे. हा शिफ्ट 2 मधला पेपर आहे. आणि आता जो क्वेश्चन घेणार आहे हा शिफ्ट 2 मधला आहे, 21 सप्टेंबरचा. म्हणजे ते लक्ष द्या, प्रत्येक पेपरला एक क्वेश्चन आलेला आहे. ओके, प्रत्येक इच अँड एव्हरी पेपर देर विल बी द वन क्वेश्चन ऑन द दॅट्स क्वांटम थेरी ऑफ द रेडिएशन. वेवलेंथ इज इक्वल टू द वेवलेंथ ऑफ द ब्ल्यू लाईट किती? 480 नॅनोमीटर इज इक्वल टू 480 नॅनोमीटर. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ दिस लाईट? म्यू इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. फ्रिक्वेन्सी काय असणार आहे? सो सिंपल फॉर्म्युला. Frequency is equal to c divided by the wavelength. Substitute the value, will get the answer. 3 into 10⁸ meter per second. This whole divided by the wavelength 480 नॅनोमीटर. आता हे जे नॅनोमीटर आहे याचं मीटर मध्ये कन्वर्ट करून घ्या, कारण एसआय युनिट भेटतं ना आपल्याला. हर्ट्स म्हणजे काय? पर सेकंड. 480 इंटू 10⁻⁻9 मीटर. ओके, म्हणजे काय असणार आहे? 480 इंटू 10⁻⁹ कशामध्ये? मीटर. मग देअरफॉर द मीटर गेट कॅन्सल. मीटर कॅन्सल. पर सेकंड म्हणजे हर्ट्स मध्ये आन्सर भेटते. येस, गुड. मग देअरफॉर इज इक्वल टू, इकडे नोट करेन मी, म्यू इज इक्वल टू हाऊ मच व्हॅल्यू? ही व्हॅल्यू थोडी ऑर्गनाइज करतो मी. ही व्हॅल्यू 30 ठेवतो. ठीक आहे. 30 इंटू 10⁻⁻ हाऊ मच? 7. दिस इज अ पर सेकंड. दिस होल डिवायडेड बाय ही व्हॅल्यू पण थोडी ऑर्गनाइज करतो. 1 2 4.8 ठेवतो. 4.8 इंटू 10⁻⁷ हाऊ मच? 7. ओके, इज इक्वल टू 10⁻⁷. हा -7 आहे. ओके, हॅलो, फक्त एकच मिनिट हा.
हॅलो, आवाज येतोय का चेक करा बरं एकदा, साऊंड आहे का? येस, ऑप्शन कोणता सांगताय आपण? हो करेक्ट आहे. एकदा साऊंड सांगा प्लीज, साऊंड क्लिअर आहे का? हा 10⁻⁷, 10⁻⁷ किती होणार आहे? 14. ओके, 10⁻⁷, 10⁻⁷ किती असणार आहे? 14. हॅलो, आवाज येतोय का चेक करा बरं एकदा, साऊंड आहे का? ओके, हा साऊंड आहे, क्लिअर आहे साऊंड? ओके ओके, साऊंड क्लिअर आहे का? प्लीज सांगा मला एकदा. हां चला, आता सॉल्व करा बरं. 30 डिवायडेड बाय, क्वेश्चन घ्या, 30 डिवायडेड बाय 4.8 इंटू 10 हाऊ मच? 10⁻14 आणि पर सेकंड इट्स अ हर्ट्स. हो, पर सेकंड काय असणार आहे? हर्ट्समध्ये असणार आहे, हर्ट्स. आता 30 डिवायडेड बाय 4.8, 30 डिवायडेड बाय 4.8, 10⁻14, मग 10⁻14 9 आहे, हा 9 आहे, हे दोन ऑप्शन तर रूल आउट झाले. आता 10⁻14, 10⁻14, आता एक लक्ष द्या एकदा, जर का असं असेल म्हणजे किती? 30 बरोबर, 30 डिवायडेड बाय 5 असेल तर अँसर 6 येणार ना. पण जर का मी असं म्हटलं 30 डिवायडेड बाय द 4.8, मग हे अँसर काय असणार आहे? हायर दॅन 6 येणार ना, बरोबर का? हॅलो, चेक करा बरं एकदा. दिस इज अ हायर दॅन 6 येणार ना, बरोबर. मग ऑप्शन कोणतं देत आहे आपण? हा फोर्थ ऑप्शन सुमित, आपण ओके सुरुवातीला फोर्थ ऑप्शन दिलं का? ओके, तर आन्सर काय असणार आहे? दॅट्स अ 6.25, 6.25. हो, मेंटी संध्याकाळी, सुमित मेंटीचा संध्याकाळी विचार करू आपण, कारण मग तुम्हाला लेक्चर पण पाहिजे, मेंटी पण पाहिजे, दोन्ही नाही ना पॉसिबल, बरोबर की नाही? हो, आपण वेळ भेटला तर नक्की घेऊ, ठीक आहे. हो, संध्याकाळी पण, संध्याकाळी हो, म्हणजे 9:30ला, 9:30च्या पुढेच होऊ शकेल, ठीक आहे. हां, तर क्वेश्चन नंबर 3 अंडरस्टूड एव्हरीवन? चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. तर आन्सर काय? 6.25 इंटू 10⁻14, 30 बाय 5 किती? 6 असेल, तर 30 डिवायडेड 4.8 किती? हायर दॅन 6 असेल व्हॅल्यू. येस, ऑप्शन नंबर 3 करेक्ट. नंबर 4, व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ येलो लाईट? काय विचारलंय? फ्रिक्वेन्सी ना, म्हणजे म्यू इज इक्वल टू हाऊ मच? हॅव्हिंग द वेवलेंथ. क्वेश्चन 2021 चा 23 सप्टेंबर शिफ्ट 2 चा पेपर या. वेवलेंथ इज इक्वल टू 580 नॅनोमीटर. नॅनोमीटरचं कन्वर्जन मीटरमध्ये करा. 580 इंटू 10⁻⁹ मीटर. ओके, therefore the frequency is equal to, मग आपण कॅल्क्युलेट करा, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू c डिवायडेड बाय द वेवलेंथ. ओके, therefore substitute the value. c value, how much velocity of light? 3 into 10⁸ meter per second. This whole divided by the wavelength. How much wavelength? 580. 580 into 10⁻⁹ कशामध्ये असणार आहे? मीटर. therefore this is a मीटर कॅन्सल, मीटर कॅन्सल, म्हणजे आन्सर कशामध्ये? पर सेकंड इज अ हर्ट्स, बरोबर आहे. मग म्यू इज इक्वल टू, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू, व्हॅल्यू थोडी ऑर्गनाइज करेन मी, ही व्हॅल्यू ठेवेन 30 इंटू 10⁻⁷, दिस होल डिवायडेड बाय द 5.8 इंटू 10 हाऊ मच? 1 2, म्हणजे किती? 10⁻⁷, मग इज इक्वल टू इंटू 10⁻⁻14 ना. हो, म्हणजे इथे तर डायरेक्ट 10⁻14च मिळतील तुम्हाला. 7 म्हणजे किती? 14, 10⁻14, आणि पर सेकंड म्हणजे काय? हर्ट्समध्ये, पर सेकंड इज अ हर्ट्स. आणि ही जर का व्हॅल्यू तुम्ही सॉल्व केली, किती असेल? 30 डिवायडेड बाय 5.8. ओके, 30 डिवायडेड बाय 5.8. आता माझ्याकडे एकच ऑप्शन आहे, बरोबर का? हे तर ऑप्शन 10⁻⁹ रूल आउट होतात, 10⁻14 रूल आउट होतात, 10⁻9 रूल आउट होतात, तेव्हा 5.15 दिस इज माय करेक्ट आन्सर. किती असेल? 5.17. ओके, तर ऑप्शन पण जनरली कॅल्क्युलेट करायची गरजच नाही तुम्हाला, कारण तसं पण तुम्हाला 10⁻14चा एकच ऑप्शन आहे, 10⁻14 सिंगल ऑप्शन आहे.
गेट इट. ऑप्शन नंबर 3 इज द करेक्ट. मला सांग इझी क्वेश्चन या. अंडरस्टूड एव्हरीवन? अंडरस्टूड एव्हरीवन? क्वेश्चन नंबर 4th. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 5th. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द येलो लाईट हॅव्हिंग द वेवलेंथ? तुम्हाला फ्रिक्वेन्सी विचारलेली येलो लाईटची, हॅव्हिंग द वेवलेंथ, तुम्हाला वेवलेंथ गिव्हन आहे. मग देअरफॉर द फ्रिक्वेन्सी म्यू इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, वेवलेंथ गिव्हन आहे. वेवलेंथ इज इक्वल टू हाऊ मच? 5800 अँगस्ट्रॉन. आणि क्वेश्चन 2021-28 सप्टेंबरचा शिफ्ट 1चा पेपर आहे. देन अँगस्ट्रॉन व्हॅल्यू कशामध्ये करा? मीटरमध्ये करा. 5800 इंटू 10⁻⁻10 मीटर. ओके, दिस इज अ मीटर. अँगस्ट्रॉन इंटू मीटर. देन हाऊ टू कन्वर्ट द फ्रिक्वेन्सी? फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू C divided by the lambda wavelength. Therefore, substitute the value, will get the answer. 3 into 10⁸ meter per second divided by the wavelength. How much wavelength? 5800 into 10⁻⁻10 कशामध्ये? मीटरमध्ये. मीटर गेट कॅन्सल. काय करा? मीटर कॅन्सल करून टाका. दिस इज मीटर गेट कॅन्सल. पर सेकंड भेटणार आहे फक्त, बरोबर. आणि देन व्हॅल्यू थोडी मी ऑर्गनाइज करेन की व्हॅल्यू अशी ॲडजस्ट करतो पहा. दॅट्स 30 into 10⁻7. ओके, डिवायडेड बाय ही व्हॅल्यू 1 2 3 करेन म्हणजे 5.8 आणि किती? 1 2 3 म्हणजे इंटू 10⁻⁻ हाऊ मच? -7. मग इज इक्वल टू, आता इथं तर भेटणार आहे 10⁻⁻ हाऊ मच? 14. 10⁻14 पर सेकंड. पर सेकंड म्हणजेच काय? हर्ट्स. आणि आता 30 डिवायडेड बाय द 5.8. 30 डिवायडेड बाय 5.8, बरोबर. आता 14चा ऑप्शन तर माझ्याकडे एकच आहे. दिस इज द 10⁻14 आणि सिंगल डिजिट आन्सर आहे ना. माझा आन्सर काय येणार आहे? सिंगल डिजिट आहे. काहीतरी सिंगल डिजिट आहे. सिंगल डिजिट आन्सर आहे आणि 10⁻14 आहे. तर सिंगल डिजिट आन्सर सर्व आहे, बरोबर का? सर्व सिंगल डिजिटच आन्सर आहे. आणि 10⁻14 आहे फक्त एकच आहे, म्हणजे सेकंड ऑप्शन इज द करेक्ट. हा ऑप्शन रूल आउट होतोय कारण 10⁻10 आहे, रूल आउट. 10⁻18 आहे, रूल आउट. 10⁻12 रूल आउट. अंडरस्टूड? येस, ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट. सुमित बरोबर आहे. क्वेश्चन नोट करून घ्या आपण. 2021 ची क्वेश्चन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6. What is the frequency of violet light? Frequency mu is equal to question mark. Having the wavelength given है, lambda is equal to how much? 400 nanometer. 400 nanometer, 400 into 10⁻⁹ meter. How to calculate the frequency? Frequency कशी calculate करणार तुम्ही? तर according to the mu is equal to, formula use करा. That's mu is equal to, ठीक है, mu is equal to C divided by lambda. Then velocity of light how much? 3 into 10⁸ meter per second. This whole divided by the wavelength. How much wavelength? 400. 400 into 10⁻⁹ meter. मीटर गेट कॅन्सल. मीटर कॅन्सल करून टाका. काय भेटणार आहे? पर सेकंड. पर सेकंड इज द हर्ट्स. करेक्ट आहे. देअरफॉर द फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू, व्हॅल्यू थोडी ॲडजस्ट करा. आता इथे किती करा? दॅट्स 3 करा. मग 30 ठेवा आपण. 30 चालेल. दॅट्स 30 आणि इंटू 30 इंटू 10⁻7 डिवायडेड बाय, ही व्हॅल्यू थोडी ऑर्गनाइज करतो मी. 4 ठेवतो. 4 इंटू 10⁻12 -7. मग इज इक्वल टू ही व्हॅल्यू इंटू 10⁻14 भेटणार आहे. 10⁻14 पर सेकंड आणि पर सेकंड म्हणजेच काय? हर्ट्स. म्हणजे करेक्ट आहे. आता ही व्हॅल्यू आहे ना 30 डिवायडेड बाय 4, बरोबर. 30 डिवायडेड बाय 4 ही व्हॅल्यू सिंगल डिजिट येणार ना, सिंगल डिजिट. पण आता सिंगल डिजिट कोणतं आहे? तर आपल्याकडे 10⁻14 ला 2 ऑप्शन मॅच होतात. हा एक 10⁻14 आहे, हा एक 10⁻14 आहे. 15 आणि हा 15 आहे, हा 15 आहे. हे 2 ऑप्शन रूल आउट होतात, बरोबर. आणि 30 डिवायडेड बाय 4 हे आन्सर 1.33 येणार नाही. दिस इज नॉट माय आन्सर. हे आन्सर येऊ शकेल 7.5, बरोबर का? सुमित काय सांगताय आपण? ऑप्शन नंबर सेकंड ऑप्शन कसा येऊ शकेल? हो, तर प्लीज गिव्ह मी आन्सर. 30 डिवायडेड बाय 4
30 डिवायडेड बाय 4 म्हणजे किती असणार आहे? 7.5 ना, बरोबर. 30 डिवायडेड बाय 4. गेट इट? अंडरस्टूड इवन? ओके, समजलंय का क्वेश्चन? प्लीज मला सांगा एकदा. Then now start the next question. That's the question number 7th. What is the frequency? आता तुम्ही सॉल्व करा. What is the frequency of a beam of light having the wavelength? What is the frequency? Okay, frequency विचारले तुम्हाला. mu is equal to question mark. What is the frequency of a beam of light having the wavelength? Wavelength is equal to how much wavelength? 2.5 into 10 raised to minus 5. 2.5 into 10 raised to minus 5 meter. Velocity of light पण given is c is equal to how much value? 3 into 10 raised to 8 meter per second. Okay, how to calculate? Frequency is equal to c divided by lambda. Substitute the value, will get the answer. Therefore, the velocity of light in the air 3 into 10 raised to 8 meter per second divided by wavelength is a 2.5 into 10 raised to minus 5 meter. Meter get cancel. Meter cancel. Answer become per second hertz. Correct है? Per second. Therefore, mu is equal to ही व्हॅल्यू थोडी मी ऑर्गनाइज करेन. ओके, आता ऑर्गनाइज करताना ओके बेस्ट वे असं करू आपण, हे 5 आणि बिकम 8 म्हणजे 8 आणि 5 किती होतात? 13 होतात ना, बरोबर का? दॅट्स 13 म्हणजे किती असणार आहे? दॅट्स 3 डिवायडेड बाय 2.5 इंटू 10 रेज टू हाऊ मच? 13. 10 रेज टू 13 कशामध्ये? पर सेकंड. पर सेकंड इज द हर्ट्स. पर सेकंड इज अ हर्ट्स इज इक्वल टू, आता ही व्हॅल्यू मला सांगा 3 डिवायडेड बाय 2.5 व्हॅल्यू 1 पॉईंट समथिंग येणार ना, बरोबर का? 1 पॉईंट समथिंग, पण 10 रेज टू किती पाहिजे? 13 पाहिजे. येस, ऑप्शन नंबर 3 इज अ करेक्ट. बरोबर सांगताय. ऑप्शन नंबर 3 काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. कारण हा तर 10 रेज टू 14 आहे ना, सिंगल डिजिट आन्सर येणार ना. 3 डिवायडेड बाय 3.0 असणार ना, 3.0 डिवायडेड बाय 2.5. आन्सर काय असणार आहे? 1 पॉईंट समथिंग. पण ही आन्सर तर येणार नाही, हा 10 रेज टू 15 आहे. ओके, 1 पॉईंट समथिंग आहे, पण 10 रेज टू 15 आहे, हा 10 रेज टू 12 आहे, बरोबर. त्यामुळे एक नंबर ऑप्शन रूल आउट होतो, नंबर 4 पण रूल आउट होणार आहे, नंबर 2 पण रूल आउट होणार आहे, नंबर 3 ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. येस, करेक्ट आहे. ऑप्शन नंबर 3 इज द करेक्ट. हाऊ मच व्हॅल्यू? 1.2 इंटू 10 रेज टू 13 हर्ट्स. हर्ट्स म्हणजे काय असेल? पर सेकंड. क्वेश्चन नोट करून घ्या. 2021चा क्वेश्चन या 29 सप्टेंबर शिफ्ट 2 मधले पेपर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज द वेव्ह नंबर ऑफ अ रेडिएशन? व्हॉट इज द वेव्ह नंबर ऑफ अ रेडिएशन? वेव्ह नंबर विचारलाय तुम्हाला. वेव्ह नंबर म्हणजे काय? दॅट्स म्यू बार. मग वेव्ह नंबर ऑफ अ रेडिएशन क्वेश्चन मार्क हॅव्हिंग द फ्रिक्वेन्सी. तुम्हाला फ्रिक्वेन्सी गिव्हन आहे म्हणजे म्यू इज इक्वल टू गिव्हन आहे. फ्रिक्वेन्सी 4 इंटू 10 रेज टू 11 कशामध्ये? किलो हर्ट्समध्ये. किलो हर्ट्स. आता असं करा, हे किलो हर्ट्सचे कन्वर्जन हर्ट्समध्ये करून घ्या. हर्ट्स म्हणजे काय? पर सेकंडमध्ये. देन हाऊ टू कन्वर्ट? दॅट्स 4 इंटू 10 रेज टू 11 इंटू 10 रेज टू 3 कशामध्ये? हर्ट्समध्ये. हर्ट्स म्हणजे पर सेकंड. व्हॅल्यू बिकम्स, किती व्हॅल्यू भेटणार आहे? 4 इंटू 10 रेज टू हाऊ मच? 14 हर्ट्स. ओके, दिस इज द म्यू. देन हाऊ टू कॅल्क्युलेट? आता हे कॅल्क्युलेट कसं करणार पहा. त्यासाठी दॅट्स एक इक्वेशन माहिती आहे पहा तुम्हाला. दॅट्स म्यू इज इक्वल टू काय असणार आहे? सी डिवायडेड बाय लॅम्बडा, बरोबर. दॅट्स फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू व्हेलॉसिटी ऑफ लाईट डिवायडेड बाय द वेवलेंथ. मग देअरफॉर मग मी असं नोट करू शकेल दॅट्स म्यू इज इक्वल टू व्हेलॉसिटी सी इंटू 1 डिवायडेड बाय द वेवलेंथ. आणि एक माहिती आहे तुम्हाला, रिसिप्रोकल ऑफ वेवलेंथ. रिसिप्रोकल ऑफ वेवलेंथ म्हणजे इज इक्वल टू सी इंटू काय असणार आहे? म्यू बार, बरोबर. वेव्ह नंबर. रेसिप्रोकल ऑफ वेवलेंथ इज अ वेव्ह नंबर. मग देअरफॉर द वेव्ह नंबर इज इक्वल टू दॅट्स
okay, frequency divided by the velocity of light is equal to, substitute the value, will get the answer. काय करा, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. मग म्यू किती दिलंय तुम्हाला, 4 × 10⁻11, सॉरी 14 व्हॅल्यू ना, दिस इज अ 14, 4 × 10⁻14 हर्ट्स मध्ये, दिस इज अ 14 पर सेकंड, हर्ट्स इज अ पर सेकंड, डिवाइडेड बाय सी व्हेलॉसिटी ऑफ लाईट किती असणार आहे, 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. ओके, याच्यामधले कॉमन युनिट कॅन्सल करून टाका, पर सेकंड गेट कॅन्सल, म्हणजे काय भेटणार आहे, दिस इज अ पर मीटर. आता काय करा, 4/3 तसंच ठेवा, म्यू बाय इज इक्वल टू 4/3 आणि इंटू 10⁻, हाऊ मच व्हॅल्यू किती असेल, 10⁻14 आणि 10⁻8 किती होतं सांगा मला, 6 होतील काय, 10⁻6 बरोबर, 10⁻6 आणि कशामध्ये, पर मीटर, दिस इज पर मीटर ना, बरोबर. मग इज इक्वल टू, आणि 4/3 किती येतात, 1.33, बरोबर सांगताय आपण, 4/3 इज 1.33 आणि इंटू 10⁻6 कशामध्ये, दॅट्स पर मीटरमध्ये किंवा मीटर इनवर्समध्ये, दिस इज अ, ओके, दिस इज माय आन्सर, म्यू बार. अंडरस्टूड. कोणता ऑप्शन सांगता आपण, येस करेक्ट, ऑप्शन नंबर 4 इज द करेक्ट. अंडरस्टूड. क्वेश्चन हा 2021 30 सप्टेंबर शिफ्ट 2 चा पेपर आहे हा. ओके, हा एवढेच क्वेश्चन आहे. हो, अजून बाकी यायचे, म्हणजे एक एक पार्ट ना, आपण क्वांटम पाहतोय ना आता, त्यानंतर ॲटॉमिक थेरी पण आहे आणि नंतर क्वांटम नंबर्स पण आहे, तर एवढे क्वेश्चन्स त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. गेट इट एव्हरीवन, अंडरस्टूड. हो, मला सांगा समजलंय का सर्वांना, अंडरस्टूड एव्हरीवन. येस, ऑप्शन नंबर 5, ओके, ऑप्शन नंबर 4 इज अ करेक्ट, ऑप्शन नंबर 4 हा करेक्ट आहे. गुड, 1.33 × 10⁻6. गेट इट, अंडरस्टूड. आणि एवढे क्वेश्चन्स याच्यामध्ये क्वांटम नेचर ऑफ ॲटम मध्ये, अजून क्वांटम, ओके, क्वांटम नंबर्स बाकी आहे आणि अजून डिस्कवरीज बाकी आहे, बोर्स ॲटॉमिक थेरी. हो, डिस्कवरीज आणि बोर्स ॲटॉमिक थेरी बाकी आहे, तर ती आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊ. ओके, चालेल. तर प्लीज आपण काय करा की यांची एक रिव्हिजन बनवा आणि ह्या रिव्हिजनमध्ये सर्व सॉल्व करा. आता मी सर्व पार्ट त्यामध्ये इन्क्लूड केला आहे, ठीक आहे. तर आता आपण स्ट्रक्चर ऑफ ॲटम आहे ना, स्ट्रक्चर ऑफ ॲटममध्ये 3 पार्ट आहे, बरोबर. त्या 3 पार्टपैकी एक तर पार्ट डिस्कवरीचा आहे आणि बोर्स ॲटॉमिक थेरीज आहे, बोर्स ॲटॉमिक थेरी, आणि 2 पार्टमध्ये क्वांटम नेचर आहे आणि नंबर 3 मध्ये क्वांटम नंबर्स आहे, क्वांटम नंबर्स, ठीक आहे. तर आपण नेक्स्ट लेक्चरला एक क्वांटम नंबर्स पाहू. हो, फुल लेंथ मध्ये 135, गुड, चांगला स्कोर आहे हा, 135. अजून भरपूर दिवस बाकी आहे ना, अजून 2 महिने बाकी आहे, त्यामुळे 35 ओव्हरकम होऊ शकेल. हो, गुड, म्हणजे 35 सध्या आता 2 महिनेत ना, म्हणजे जस्ट फक्त स्टडी झालाय आपला, 2021 PYQ सॉल्व्ह केले, तुम्ही गुड स्कोर आहे हा, 135. इवन अजून 2 मंथ्स मध्ये हा स्कोर इन्क्रीज होणार आहे. इफ यू क्रॉस द 160, एक लक्ष द्या, जर का तुम्ही 160 क्रॉस केले, म्हणजे हार्डली अजून किती क्रॉस करायचे तुम्हाला, 25 मार्क्स. तर जस्ट 25 मार्क्स तुम्ही भेटले तर येस, विल बिकम अ टॉपर, 99 पर्सेंटाईल मध्ये असाल तुम्ही, ठीक आहे. आणि 99 पर्सेंटाईल इझी मिळेल. हो, आणि आता सध्या जास्तीत जास्त भर मॉक टेस्ट, गेट इट, रिव्हिजन. तर रिव्हिजन एक इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे रिव्हिजन करताना सिनॉप्सिस नोट थ्रू करा, तर कारण कमी वेळामध्ये तुमची रिव्हिजन होणार आहे आणि फाईन, तुम्हाला एकदम फाईन समजणार आहे की येस, हा पार्ट आम्ही केला, त्याच्यावर क्वेश्चन भेटणार आहे आम्हाला. ओके, मी नेक्स्ट लेक्चरला तुम्हाला पार्ट डिटेक्ट करून देईन टेक्स्टबुकमधला, की टेक्स्टबुक तुम्ही एक रेडी ठेवा. हो, टेक्स्टबुक तुम्ही रेडी ठेवा, टेक्स्टबुकमध्ये मी डिटेक्ट करून देईन पार्ट ह्या चॅप्टरबद्दल, आणि प्लीज तेवढंच रीड करा, त्याच्या आउट ऑफ एक पण क्वेश्चन नसणार आहे स्ट्रक्चर ऑफ ॲटममध्ये, ठीक आहे. आणि याचा बेनिफिट तुम्हाला फिजिक्समध्ये पण होणार आहे, की ज्यावेळेस फिजिक्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे आपण, की त्यावेळेस त्या न्यूमेरिकलमध्ये ॲज इट इज हेच क्वेश्चन दिसणार आहे तुम्हाला, वेगळे काहीच नाही. जनरली मोस्ट ऑफ टाइम काय होतं, फिजिक्स तुम्हाला अवघड का वाटतं, कारण तुमचे फॉर्म्युलेशन परफेक्ट नसतात. हो, इम्पॉर्टंट पार्ट हा आहे, फॉर्म्युलेशन्स. जर का तुम्ही फॉर्म्युला क्लिअर असेल तर येस, प्रॉब्लेम इझी सॉल्व्ह करणार आहे. केमिस्ट्रीमध्ये तुम्ही नाही का, तर फिजिकलचे सर्व सॉल्व्ह केले इझिली. गेट इट, चालेल, ठीक आहे. तर मी थांबेन आज इथे,
आपण नेक्स्ट लेक्चर कंटिन्यू करू ओके ऑन आफ्टर द 9:30 PM ओके. तर 9:30ला आपण काय करू की याचा पुढचा पार्ट आहे तो कंटिन्यू करून देईन मी तुम्हाला आणि त्याच्यामधला जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तो एक तुम्हाला मी डिटेक्ट करून देईन ओके. चालेल ठीक आहे मी थांबेन आज इथे. थँक्यू.